17, Present, sir. 18, Present, sir. 19, Present, sir. 20, 21, 22, 23, Present, sir. 24, 5, 25, 26, Present, sir. 27, Present, sir. 28, Present, sir. 29, Present, sir. 30, 31, 32, 30, Present, sir. 32, 33, 34, Present, sir. 35, Present, sir. 36, Present, sir. 37, 38, Present, sir. 39, Present, sir. 40, Present, sir. 41, 42, Present, sir. 43, Present, sir. 44. ओके, ज्यांची प्रेझेंट Sir, राहील 109 present, sir. हा रोल नंबर Sir, 122. जे राहिले त्यांनी 109. चॅट बॉक्स मध्ये तुमचे करस्पॉन्डिंग रोल नंबर सेंड करा. ज्यांची प्रेझेंट राहिलेली आहे त्यांनी चॅट बॉक्स मध्ये रोल नंबर सेंड करा. जे प्रेझेंटी द्यायचे राहिले आहेत त्यांनी प्रेझेंटी रोल नंबर जो आहे तो करस्पॉन्डिंग चॅट बॉक्स मध्ये सेंड करायचा आहे. अजून काही मेंबर्स प्रेझेंटी राहिले आहे. मी पुन्हा रिपीट करतो नंबर. जे नंबर राहिले असतील ते पटकन सांगायचे आहेत मला. 101, Present, sir. प्रेझेंट. ओके. 3, Present, sir. 4, Present, sir. 5, Present, sir. 6, Present, sir. 7, Present, sir. 9, Present, sir. 10, Present, sir. 11, Present, sir. 12, Present, sir. 14, Present, sir. 15, Present, sir. 16, Present, sir. 17, Present, sir. 18,
Present, sir. 19, Present, sir. 21, Present, sir. 22, Present, sir. 23, Present, sir. 25, Present, sir. 24, sir. 24, 26, Present, sir. 27, Present, sir. 28, Present, sir. 29, Present, sir. 32, 32, 34, Present, sir. 35, Present, sir. 36, 36, Present, sir. 37, Present, sir. 38, Present, sir. 39, Present, sir. 40, Present, sir. 41, Present, sir. 42, Present, sir. 43. Present, sir. ओके, 31 प्रेझेंटी घेतलेले आहे. बाकी आता मला वाटतं होप्स दॅट कोण राहिलं नसावं. ओके, बोर्ड विजिबल आहे. हो, सर. ओके, करस्पॉन्डिंग लास्ट लेक्चर मध्ये आपण टेस्टिंग वगैरे पार्ट पाहत होतो. त्यामध्ये जर आपलं पर्टिक्युलर पाहायचं म्हणलं तर करस्पॉन्डिंग आपला हायपोथेसिस जो आहे तो कंपोजिट आणि सिम्पल मध्ये आपण करस्पॉन्डिंग सेपरेशन करू शकतो. आणि ज्यावेळी स्टेप्स आपण पाहतो त्यावेळी करस्पॉन्डिंग तुमचा H0 विजिबल आहे. हा बोला. हो, सर. ओके, ठीक आहे. H0 आणि H1 करस्पॉन्डिंग समजा थीटा इज इक्वल टू थीटा नॉट आणि जनरली आपण जे थीटा इज इक्वल टू थीटा 1 मात्र करस्पॉन्डिंग इथं आपला कंपोजिट फॉर्म मध्ये किंवा सिंपल फॉर्म मध्ये आपण हा हायपोथेसिस म्हणजे नल आणि अल्टरनेटिव्ह आपण सेट करू शकतो. ओके, आफ्टर दॅट आपला अल्टिमेटली काय होतं की जो आपला पूर्णपणे सॅम्पल स्पेस आहे तो दोन याच्यामध्ये डिवाइड होतो. एक जो आहे तो तुमचा एक्सेप्टन्स रिजन आणि दुसरा जो आहे तो तुमचा क्रिटिकल रिजन. क्रिटिकल रिजन म्हणजे आपण रिजेक्शन रिजन पण याला म्हणतो. मग आपण हा सी ने डिफाइन करतो किंवा आर ने डिफाइन करतो. ओके, मग क्रिटिकल रिजन आणि एक्सेप्टन्स रिजनच्या बाबतीत आपल्याला डिसिजन घ्यायचा असतो. मग हे डिसिजन घेत असताना आपण काय करतो तर टेस्ट फंक्शन आपण डिफाइन करत असतो फाय ऑफ एक्स. मग फाय ऑफ एक्स हे करस्पॉन्डिंग 1 if x is greater than c, 0 if x is less than or equal to c. म्हणजे क्रिटिकल रिजनच्या संदर्भात आपण सी हा पॉइंट एक डिफाइन केला आणि जर मी टेस्ट फंक्शन 1 आणि 0 जर डिफाइन केला, हे रँडमाइज टेस्ट आहे का नॉन रँडमाइज टेस्ट आहे? बोला. नॉन रँडमाइज. ओके, आफ्टर दॅट द फाय ऑफ एक्स इज इक्वल टू 1 गॅमा 0 ह्या फॉर्म मध्ये असेल तर तुमची करस्पॉन्डिंग काय ते रँडमाइज टेस्ट होते. ओके, मग हा सी जो पॉइंट आहे हा क्रिटिकल रिजन किंवा हा जो सी पॉइंट फाइंड करणे वगैरे याच्याविषयीचे आपले प्रॉब्लेम्स आपल्याला डील करायचे. ओके, आता ज्यावेळी आपण डिसिजन घेतो त्या डिसिजन म्हणले की पुन्हा परत एररचा प्रश्न येतो. डिसिजन म्हणले की मग एरर जो आहे तो तुमचा टाइप 1 एरर, त्यानंतर करस्पॉन्डिंग आणि टाइप 2 एरर. ओके, टाइप 1 एररच्या बाबतीत आपण डिस्कशन करत होतो आणि हा टाइप 1 एरर जो आहे तो करस्पॉन्डिंग याची प्रोबॅबिलिटी आपण फाइंड करण्यासाठी प्रोबॅबिलिटी ऑफ रिजेक्ट H0 when H0 is true. ओके, आता ही प्रोबॅबिलिटी म्हणजेच करस्पॉन्डिंग आपला तर दुसरा एक पार्ट येतो. करस्पॉन्डिंग आपला लेवल ऑफ सिग्निफिकन्स. ओके, लेवल ऑफ सिग्निफिकन्स जे आहे ते डिफाइन केलं पण अल्फाने. मग लेवल ऑफ सिग्निफिकन्स कधी आपण म्हणतो जर एक्सप्रेशन अंडर थीटा ऑफ फाय ऑफ एक्स which is less than or equal to alpha, then अल्फा जे आहे तुमची काय असते लेवल ऑफ सिग्निफिकन्स. ओके, लेवल ऑफ सिग्निफिकन्स आफ्टर दॅट
तर नेक्स्ट वन जो क्वेश्चन आहे 1 मिनिट. ओके, तर करस्पॉन्डिंग अल्फा जो आहे, जर ही कंडिशन सॅटिस्फाय होत असेल तर आपण त्याला लेवल ऑफ सिग्निफिकन्स म्हणतो. ओके, आफ्टर दॅट आपण नेक्स्ट जो पार्ट पाहिला होता तो आपला साइज ऑफ द टेस्ट होता. साइज ऑफ द टेस्ट. ओके, साइज ऑफ द टेस्ट आपण कशी फाइंड करतो सांगा मला जरा पटकन. साइज ऑफ द टेस्ट हा बोला, आवाज येतो ना सर्वांना पटकन. साइज ऑफ द टेस्ट Supremum of theta belongs to test under the normal hypothesis. Expectation of theta of bracket मध्ये phi of x. supremum of theta belongs to parameter space under the h naught. Supremum of theta belongs to parameter space under the h naught. ही व्हॅल्यू आपण फाइंड करतो आणि कशा संदर्भात असते तर करस्पॉन्डिंग पुन्हा परत एक्सप्रेशन ऑफ अंडर थीटा ऑफ फाय ऑफ एक्स म्हणजे टेस्ट. आता याच्यामध्ये मला सांगा व्हॉट इज द रिलेशन बिटवीन द साइज ऑफ द टेस्ट अँड लेवल ऑफ सिग्निफिकन्स. Size of the test is less than or equal to level of significance. लेस दॅन और इक्वल टू लेवल ऑफ सिग्निफिकन्स. ओके, तर साइज ऑफ द टेस्ट ही तुमची ऑलवेज लेस दॅन इक्वल टू लेवल ऑफ सिग्निफिकन्स असणार आहे. आणि आपण काही एक्झाम्पल्स पाहिले होते की त्या एक्झाम्पल्स मध्ये आपण करस्पॉन्डिंग साइज ऑफ द टेस्ट आपण फाइंड केली होती. ओके, त्यानंतर मी त्याचबरोबर करस्पॉन्डिंग तुम्हाला अल्फा म्हणजे टाइप 1 एरर फाइंड करायचं म्हणजे अल्फा फाइंड करता येईल. आता मेन काय आहे बघा, आपल्याला बेसिकली काय काय फाइंड करायचं बघा. प्रोबॅबिलिटी ऑफ टाइप 1 एरर, probability of type 2 error, नंतर करस्पॉन्डिंग साइज आणि पॉवर फंक्शन. हे जे आज आपल्याला मेन बघायचं आहे ते पॉवर फंक्शन. ओके, आता पॉवर फंक्शन झाल्यानंतर पॉवर ऑफ द टेस्ट. पॉवर ऑफ द टेस्ट. आता ही टेस्ट म्हणजे काय आहे, कॉसेस रिलेटेड आहे, तुम्हाला नोंद नाही. टेस्ट फंक्शन जे टेस्ट फंक्शन आपलं असेल की जे फाय ऑफ ने आपण डिफाइन करतो त्या टेस्ट फंक्शनची पॉवर आपण फाइंड करतो. पॉवर ऑफ द टेस्ट आणि पॉवर फंक्शन हे जनरल असणार आहे जे की आपण बीटाने डिफाइन करतो. बीटा अंडर थीटा ऑफ करस्पॉन्डिंग किंवा पॉवर ऑफ द टेस्ट, पॉवर फंक्शन ऑफ टेस्ट ऑफ फाय थीटा. आणि हा जो थीटा आहे तो थीटा तुमचा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस असेल. थीटा जो आहे तो तुमचा करस्पॉन्डिंग पॅरामीटर स्पेस असेल. इन डिटेल मध्ये आपण करस्पॉन्डिंग पॉवर फंक्शन आणि परत नंतर पॉवर ऑफ द टेस्ट. आता पॉवर फंक्शन मध्ये काय करतो आपण तर पॅरामीटर स्पेस हा होल पॅरामीटर स्पेस आपण कन्सिडर करतो. पॅरामीटर स्पेस हा तुमचा करस्पॉन्डिंग होल पॅरामीटर स्पेस कन्सिडर करतो. आणि इन केस ऑफ द पॉवर ऑफ द टेस्ट ओनली वी हॅव फाइंड the value of power function at theta belongs to parameter space under h1. पॉवर फंक्शन मध्ये आपण फॉर ऑल थीटा साठी आपण व्हॅल्यू फाइंड करतो. पॉवर फंक्शन डिफाइन करतो. आपण काय करतो, पॉवर फंक्शन ऑफ थीटा. पॉवर फंक्शन ऑफ थीटा जसे की आपण एक्स चं फंक्शन डिफाइन करत असतो ऍज लाईक सेम आपण थीटा साठी त्या पॅरामीटर साठी आपण फंक्शन डिफाइन करतो. आणि पर्टिक्युलर पॉवर ऑफ द टेस्ट मध्ये आपण त्या फंक्शनची व्हॅल्यू पर्टिक्युलर अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस म्हणजे तुमचा अंडर द पॅरामीटर स्पेस अंडर द H1 हे फाइंड करतो. या दोन्ही मध्ये हा डिफरन्स आहे. नाही तर तुम्ही पॉवर फंक्शन फाइंड केला की तुमच्या बाकीच्या सर्व व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी बेटर जातो. त्यामुळे पहिल्यांदा आपण प्रेफरन्स देतो ज्यावेळी आपण करस्पॉन्डिंग एखादा एक्झाम्पल सॉल्व्ह करत असेल त्यावेळी आपण करस्पॉन्डिंग पहिल्यांदा पॉवर फंक्शन फाइंड करतो आणि देन आफ्टर दॅट द पॉवर ऑफ द टेस्ट, टाइप 1 एरर, टाइप 2 एरर
आणि साईज ऑफ द टेस्ट, ह्या सर्व गोष्टी मग आपल्याला फाइंड करता येतात. ऑल आर रिलेटेड टू द पॉवर फंक्शन. सो पॉवर फंक्शन ऑफ पर्टिक्युलर टेस्ट ऑफ थीटा हे आपण फाइंड करतो. आता लास्ट वन एक एक्झाम्पल दिलं होतं की ज्याच्यामध्ये तुम्हाला साईज ऑफ द टेस्ट फाइंड करा, त्यासाठी प्रयत्न करा सांगितलं होते. तर त्यानुसार मला आन्सर कुणाचंच मिळालेलं नाही. तर कोण मला आन्सर सांगेल का? लास्ट वन एक एक्झाम्पल होतं, बोला. सर आम्ही ट्राय केलं पण आम्ही जे म्हणजे टीवायला जे शिकलोय त्याच्यामध्ये आम्ही डायरेक्ट एमपी टेस्ट मध्ये साईज ऑफ द टेस्ट काढायला शिकलो. म्हणजे अगोदर लाईकलीहूड रेशो घेतला L1/L0, त्याच्यावरून जो येतं त्याच्यावरून म्हणजे असं डायरेक्टली नाही समजलं की नक्की साईज ऑफ टेस्ट कशी काढायची. ओके, ठीक आहे. आपण साईज ऑफ द टेस्ट साठी पाठीमागे एक एक्झाम्पल घेतले होते की सुप्रीमम आपण फाइंड करतो, सुप्रीमम ऑफ एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स. आता आपल्याला तुम्ही पाठीमागे जो शिकला जो पॅटर्न आहे त्यापेक्षा आपण डायरेक्ट काय करणार, टेस्ट फंक्शन हे आपलं मेन टार्गेट असेल आणि डिपेंड ऑन टेस्ट फंक्शन आपल्याला सर्व व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करायचे आहेत. आता याच्या बाबतीत एक आणखीन एक गोष्ट सांगतो की करस्पॉन्डिंग ऍटलिस्ट वन क्वेश्चन तुम्हाला सेटनेट मध्ये याच्यावरती असतो. तुम्हाला टेस्ट फंक्शन दिलेलं असतं, मग ते तुम्ही पॉवर ऑफ द टेस्ट किंवा साईज ऑफ द टेस्ट किंवा करस्पॉन्डिंग टाइप 1 एरर किंवा टाइप 2 एरर फाइंड करा म्हणून सांगितलं असतं. ऍक्च्युली ही प्रोसेस जी आहे ती अगदी सिम्पल आहे. मग ही सिम्पल प्रोसेस आहे की फक्त विदाउट जम्बलिंग, विदाउट कन्फ्युजन हे तुम्हाला प्रॉपरली अंडरस्टँडिंग होणं गरजेचे आहे. आणि ती जर प्रॉपरली अंडरस्टँडिंग झाली तर चांगल्या पद्धतीने आपल्याला आन्सर्स फाइंड करता येतील. ओके, तुम्ही प्रयत्न केला सर्वांनी, ही चांगली गोष्ट आहे. जर एखादी गोष्ट कोणती अडत असेल किंवा येत नसेल तर करस्पॉन्डिंग कम्युनिकेशन करा, म्हणजे तुम्हाला ते मला सांगता येईल. ओके, आता एक्झाम्पल जे होतं ते नॉर्मल θ1 साठी होतं, बरोबर ना? बोला. हो, नॉर्मल θ1. नॉर्मल θ1 साठी होतं. आणि नॉर्मल θ1 मध्ये आपलं थीटा म्हणजे H0 जो आहे तो तुमचा कॉम्पोजिट फॉर्म मध्ये होता आणि H1 सुद्धा तुमचा कॉम्पोजिट फॉर्म मध्ये दिलेला होता. आणि करस्पॉन्डिंग आपल्याला व्हॅल्यू फाइंड करायची होती. म्हणजे त्याच्यामध्ये आपण काय केलं होतं की एक्झाम्पल दिलं होतं, त्याच्यामध्ये 2 टेस्ट होत्या. त्यानंतर करस्पॉन्डिंग टेस्ट फंक्शन म्हणतो मी, टेस्ट फंक्शन होते. त्यानंतर करस्पॉन्डिंग बी एक्झाम्पल होतं, त्याच्यामध्ये एक टेस्ट फंक्शन होतं. नंतर सी एक एक्झाम्पल होतं की त्याच्यामध्ये टेस्ट फंक्शन दिलेलं होतं. ओके, मला वाटतं की पहिले जे एक्झाम्पल आहे त्याच्यामध्ये इझिली आपल्याला फाइंड करता येऊ शकतं की ऍज लाईक सुप्रीममचा प्रश्न कधी येतो, जर तुमचा समजा H0 हा जर तुमचा कंपोजिट फॉर्म मध्ये जर असेल तरच करस्पॉन्डिंग साईज ऑफ द टेस्ट आणि लेवल ऑफ सिग्निफिकन्स मध्ये डिफरन्स येतो आणि त्यावेळी आपल्याला सुप्रीमम व्हॅल्यू फाइंड करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण काही एक्झाम्पल्स सॉल्व्ह केले होते. मी त्या नोट्स तुम्हाला शेअर केलेल्या आहेत का लास्ट वन एक्झाम्पल पर्यंत? हो, नोट्स केले सर. ओके, ठीक आहे. तर ते आता एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी ऑब्व्हियसली आपल्याला आहे तेच मेथड यूज करायचं. मी डायरेक्टली 3 नंबरचं एक्झाम्पल जे आहे ते मी तुम्हाला इथं सॉल्व्ह बोर्डवरती सॉल्व्ह करून दाखवतो. त्यानंतर आपण नोट्स वरती सुद्धा पाहणार आहोत. ओके, corresponding example होतं x follows normal θ1. after that H0 जो होता तुमचा θ is less than or equal to 0 and H1 θ is greater than 0 या फॉर्म मध्ये. ओके, आता ज्यावेळी H0 आणि H1 आपल्याला दिलेला आहे हा कंपोजिट फॉर्म मध्ये आहे, आपल्याला साईज ऑफ द फाइंड करायचा आहे. ऍज पर द डेफिनेशन साईज इज इक्वल टू सुप्रीमम θ बिलॉंग्स टू H0. ओके, आता पहिल्यांदा मला सांगा हा H0 आपल्याला कशा पद्धतीने डिफाइन करता येईल? θ हा माझा लेस दॅन इक्वल टू 0 आहे. आपण डील करतो नॉर्मल विषय, तर थीटाच्या व्हॅल्यू कोणकोणत्या व्हॅल्यूज पॉसिबल आहेत? बोला, थीटाच्या व्हॅल्यू कोणकोणत्या येऊ शकतात? θ इज लेस दॅन 0 म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल का H0 जो दिलेला आहे θ बिलॉंग्स टू -∞ टू 0. हे बरोबर आहे का? हे लक्षात येते का? हो सर. ओके,
म्हणजे थीटाचे आपल्याला करस्पॉन्डिंग या फॉर्म मध्ये रेंज दिले. हॅलो, हा बोला. हा, काही क्वेश्चन आहे का? हे क्लिअर आहे का तुम्हाला? हॅलो, हो सर. हा, आता सुप्रीमम ऑफ थीटा बिलॉंग्स टू एच नॉट आपण फाइंड काय करतो? एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स. ओके, हे फाय ऑफ एक्स फाइंड करायचं. मग आता फाय ऑफ एक्स म्हणजे काय? तर फाय ऑफ एक्स आपल्याला दिलं होतं. काय दिलं होतं? तर करस्पॉन्डिंग फाय ऑफ एक्स इज इक्वल टू 1 0. 1 कधी आहे? तर करस्पॉन्डिंग एक्स इज ग्रेटर दॅन 0. एक्स इज ग्रेटर दॅन 0 साठी तुमचा 1 आहे आणि बाकीसाठी 1. म्हणजे हे फाइंड करत असताना पुन्हा मला काय करावं लागेल? सुप्रीमम थीटा. आता मी करस्पॉन्डिंग थीटा हा इन द फॉर्म ऑफ रेंज लिहितो -इन्फिनिटी टू 0. आणि इथं प्रॉरिटीची फाइंड करायची आहे. ही नथिंग बट द प्रॉरिटी मला एक्स इज ग्रेटर दॅन 0 साठी प्रॉरिटी फाइंड करायची. बरोबर आहे का? कारण की फाय ऑफ एक्स हे 1 कधी असणार आहे? ज्यावेळी तुमचा एक्स इज ग्रेटर दॅन 0 असेल त्यावेळेस. म्हणजे मला इथे प्रॉरिटी करायची आहे, प्रॉरिटी ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन 0. ओके, मला आता पुन्हा हे मला मेन्शन करायचं आहे. ह्या पद्धतीने मेन्शन करता येईल का बघा? सुप्रीमम ऑफ थीटा बिलॉंग्स टू -इन्फिनिटी टू 0 1 मायनस. आता हे मी डायरेक्टली लिहितोय कॅपिटल फाय ऑफ मायनस थीटा. आता हे मायनस थीटा कुठून आलं किंवा काय वगैरे ह्याच्याविषयी मी तर थोडंसं एक्सप्लेनेशन करतो. प्रॉरिटी ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन 0. प्रॉरिटी ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन 0 हे मला फाइंड करायचं आहे. अगोदरचं सर्व पार्ट मी थोडंसं इरेज करतोय. प्रॉरिटी ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन 0 ही फाइंड करायची. म्हणजे नथिंग बट प्रॉरिटी ऑफ एक्स इज लेस दॅन 0 मला फाइंड करायचं. लेस दॅन इक्वल टू आपण एक्स हा रॅन्डम व्हेरिएबल करस्पॉन्डिंग नॉर्मल थीटा 1 फॉलो करतो. एक्स फॉलोज नॉर्मल थीटा 1. म्हणजे आपण नॉर्मल ची रिलेटेड डील करत असतो त्यावेळी आपण ऑब्व्हियसली प्रॉरिटी फाइंड करत असताना कुठे जातो? बोला. नॉर्मल ची डील करत असताना आपल्याला पर्सनली प्रॉरिटी फाइंड करत असताना आपल्याला कोणता फॉर्म घेत असतो आपण? स्टँडर्ड फॉर्म. स्टँडर्ड फॉर्म. ओके, मग ऑब्व्हियसली आपल्याला एक्स हा मला स्टँडर्ड फॉर्म मध्ये करावा लागेल. मग तो जो एक्स आहे तो एक्स स्टँडर्ड फॉर्म मध्ये काय म्हणजे मीन मायनस करावा लागेल. म्हणजे एक्स मायनस थीटा अपॉन 1 विच इज लेस दॅन इक्वल टू 0 मायनस थीटा अपॉन 1. ओके, म्हणजे फायनली आन्सर काय आहे तुमचा? एक्स मायनस थीटा हा तुमचा झेड झाला आणि 0 मायनस थीटा इज रिमेनिंग अ मायनस थीटा. म्हणजे ह्याची जी व्हॅल्यू आहे ती या पद्धतीने फाइंड करताय मला. प्रॉरिटी ऑफ झेड इज लेस दॅन इक्वल टू मायनस. ओके, आता हे झेड इज लेस दॅन इक्वल टू हे कॅपिटल फाय मध्ये मी डिफाइन करू शकतो. आणि हा 1 सो डायरेक्टली आय राईट हियर 1 मायनस कॅपिटल फाय ऑफ मायनस थीटा. हे क्लिअर आहे सर्वांना? इज इट क्लिअर टू ऑल? हो सर. हो सर. ओके, आता प्रश्न काय आहे की सुप्रीमम व्हॅल्यू फाइंड करायचे कशाची? थीटाची संदर्भात. आणि थीटाच्या संदर्भात करस्पॉन्डिंग कॅपिटल फाय ऑफ मायनस थीटा. म्हणजे आपल्याला ऑब्व्हियसली स्टँडर्ड नॉर्मलचा आपल्याला नेचर आपल्याला डिफाइन करता येऊ शकेल. ओके, आणि हा जो तुमचा पॉइंट असेल ऑब्व्हियसली 0 असेल. आणि आपल्याला करस्पॉन्डिंग एच नॉट जो दिलेला आहे तो एच नॉट कुठे आहे? तर हा तुमचा एच नॉट आहे -इन्फिनिटी टू 0. आता -इन्फिनिटी टू 0 मध्ये करस्पॉन्डिंग सर्वात मोठी व्हॅल्यू कोणती आहे? 0. 0. ओके, आता दुसरा आणखी एक पॉइंट की ह्याची व्हॅल्यू सुद्धा मोठी येणं गरजेचे आहे. आता मोठी म्हणजे काय? तर फाय ऑफ मायनस थीटा याची आपल्याला व्हॅल्यू करस्पॉन्डिंग काय करायचे आहे? डिफाइन करायचे. आता थीटा हा तुमचा करस्पॉन्डिंग -इन्फिनिटी टू
झिरोच्या फॉर्म मध्ये. जसं तुम्ही करस्पॉन्डिंग इन्क्रीजिंग जाणार तो 1 मायनस आहे ना, हा फॉर्म कोणता आहे तुमचा 1 मायनस. तर ऑब्व्हियसली आपल्याला तुमची जी व्हॅल्यू मिळणार आहे ती करस्पॉन्डिंग ह्या पॉइंटला मिळणार आहे. ह्या पॉइंटला 0 म्हणजे जर समजा फाय ऑफ 0 व्हॅल्यू काय येणार आहे, कॅपिटल फाय ऑफ 0. हा बोला, कॅपिटल फाय ऑफ 0. झिरोला व्हॅल्यू काय असते, कॅपिटल फाय ऑफ 0. Normal distribution, standard normal distribution. Capital Phi is the CDF function of the standard normal distribution. Then what is the value of the phi of 0? Half. So 0.5. म्हणजे 0.5 म्हणजे फायनली आन्सर काय येईल तुमचा 0.5. 1/2 किंवा 0.5. हे क्लिअर होतंय सर्वांना, हे लक्षात आलं का सर्व? हो सर. ओके. आता हे पुन्हा पुन्हा मी एक शब्द म्हणजे फाय ऑफ एक्स तुमचा काय आहे ह्याच्यावरती सर्व गोष्टी डिपेंड आहेत. आता हेच एक्झाम्पल आपण पाहूया. एकच मिनिट, ऍडिशनल नंबरचे फक्त प्रेझेंट घेतो. सर्वांनी जरा महत्वाचं टायमिंग फॉलो करायचं आहे. आता तुमच्याकडे सेकंड वन एक्झाम्पल असणार आहे. मला सेकंड वन एक्झाम्पलचा आन्सर काय ते सांगा. सेकंड म्हणजे करस्पॉन्डिंग तुमचा सी चा आन्सर काय कोण सांगेल बघा. सी फंक्शन तुमचं काय होतं तर थीटा बिलॉंग्स टू करस्पॉन्डिंग तुम्हाला -5 4 -4 -3 -2 आणि -1 आणि 0 दिलेला होता. h1 ऍज इट इज थीटा इज ग्रेटर दॅन 0. टेस्ट फंक्शन जे आहे ते सिमिलर आहे, तर त्याच्यामध्ये येणारे व्हॅल्यू साईजचे काय असेल तर सांगा मला विचार करून. हा बोला, कोण आन्सर सांगताय? तर त्यामध्ये फक्त सुप्रीमम घ्यावी लागणार ना आता. हा मग 0 येणार ना तशी. 0 म्हणजे ऍक्च्युली टेस्ट फंक्शन ऑफ बी आणि टेस्ट फंक्शन ऑफ सी याच्यामध्ये सिमिलर आहे का डिफरन्स आहे दोन्ही मध्ये? हा बोला. टेस्ट फंक्शन जर ऑब्झर्व केलं तुमचा करस्पॉन्डिंग H1 मध्ये फक्त काय की वरती जे दिलेलं आहे ते कंटिन्युअस सिमिलरच आहे. फक्त काय झालं की वरती तुमचा कंटिन्युअस फॉर्म मध्ये दिलाय आणि एंड पॉइंट हा तुमचा -इन्फिनिटी आहे. आणि इन केस ऑफ करस्पॉन्डिंग सी तिथं आपलं काय केलं पर्टिक्युलर व्हॅल्यूज दिलेले आहेत आणि -5 हा तुमचा काय आहे एंड पॉइंट आहे. त्यामुळे ते दोन्हीही काय होतात तुमचे सिमिलर देतात. त्याची साईज सुद्धा काय म्हणतात तुमचे 1/2. हे क्लिअर झालं का, लक्षात आलेलं आहे? आता मला सांगा की ए मधलं सेकंड वन एक्झाम्पल होतं, ए मधील सेकंड एक्झाम्पल त्याची व्हॅल्यू काय आलेली आहे? ए सेकंड माझ्या माहितीनुसार ए मध्ये तर काय प्रॉब्लेम नसावा फाईन करण्यासाठी. हा बोला जरा. एक्झाम्पल काय होतं, करस्पॉन्डिंग टेस्ट फंक्शन दिलं होतं 1 इफ x इज ग्रेटर दॅन 0.5 0 अदरवाइज. आणि h0 हा तुमचा थीटा इज इक्वल टू 0 आणि h1 हा तुमचा थीटा इज इक्वल टू 1.
सांगताय मला कोणी आन्सर? ओके, स्क्रीन विजिबल आहे? स्क्रीन विजिबल आहे का? स्क्रीन शेअर झालेले आहे का? येस सर. हो सर. ओके. रँडमाइज, नॉन रँडमाइज, मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आठवण करून देतो की आपण हे जे टेस्ट फंक्शन्स डिफाईन केले आहेत 1 2 6 4 5 किंवा जेवढे काही टेस्ट फंक्शन आपण डिफाईन करत जात आहोत त्याचे आपलं करस्पॉन्डिंग पॉवर ऑफ द टेस्ट फाईन करायचे आहे. ते आपण पॉवर ऑफ द टेस्टची डेफिनेशन वगैरे पाहिल्यानंतर पाहूया कशातून फाईन करायचं वगैरे. साईज ऑफ द टेस्ट करस्पॉन्डिंग हा पार्ट आपण पाहिला होता. त्यानंतर हे एक्झाम्पल तुम्हाला होमवर्कसाठी दिलेले होते. याच्यामधील मी आता विचारलेला जो क्वेश्चन आहे तो करस्पॉन्डिंग दिस एक्झाम्पल आहे. मला याचा आन्सर सांगा. याचा आन्सर आता 1/2 आलेला आहे. याचा आन्सर 1/2 आलेला आहे. हे फाईन करताना कशापासून फाईन करता येईल? टेस्ट फंक्शन फाय ऑफ एक्स 1 इफ एक्स इज ग्रेटर दॅन 0.5 म्हणजे अल्टिमेटली मला काय फाईन करायचं आहे ते करस्पॉन्डिंग प्रोबॅबिलिटी ऑफ अंडर थीटा नॉट म्हणेन ना मी. करस्पॉन्डिंग मला साईज फाईन करायचं म्हणजे अंडर थीटा नॉट. कशी व्हॅल्यू मला फाईन करायची आहे? एक्स इज ग्रेटर दॅन 0.5. कोणती व्हॅल्यू येईल सांगा? 0.301. 0.30. जरा बघा, हे फाईन करायची म्हणजेच काय काय करायला लागेल आपल्याला. जर हे डायरेक्टली लिहायचं आता एक्स फॉलोज अंडर द थीटा नॉट जर म्हणलं तर करस्पॉन्डिंग थीटा इज इक्वल टू 0 आहे म्हणजे तुमचा स्टँडर्ड नॉर्मल झाला. ओके, स्टँडर्ड नॉर्मल असेल तर मला 0.5 ग्रेटर दॅन व्हॅल्यू फाईन करायची आहे. म्हणजेच मला काय फाईन करायचं आहे? करस्पॉन्डिंग 1 मायनस कॅपिटल फाय ऑफ म्हणजे सीधे फंक्शन ऑफ स्टँडर्ड नॉर्मल ऍट 0.5. हे क्लिअर होतंय का सर्वांना? ही पॉइंट आता तुम्ही जी व्हॅल्यू सांगितली ती कशी व्हॅल्यू सांगितली? 0.3 समथिंग काय तर सांगितले आहे. हॅलो, आवाज येत नाही. चॅट बॉक्स मध्ये टाका. ओके, आपलं अल्टिमेटली ह्या 0.5 ची व्हॅल्यू फाईन करायची आहे आणि हे 0.5 केले की 1 मायनस केले तुम्हाला आन्सर मिळणार आहे. ते समथिंग 0.69 समथिंग फॉर्म मध्ये येईल. आता याचे आन्सर सुद्धा मी तुम्हाला फाईन करून दिलेले आहेत. करस्पॉन्डिंग सुप्रीमम फाय ऑफ एक्स एक्स इज ग्रेटर दॅन इक्वल टू 0. आता एक्स इज इक्वल टू ग्रेटर दॅन 0 साठी आपलं ऑब्व्हियसली 0.5 हे आन्सर येणार आहे. त्यामुळे साईज जी आहे ह्याची 0.5 येणार आहे. त्यावेळी सेकंड वन एक्झाम शेड्यूल करतो आपण त्यावेळी 1 मायनस कॅपिटल फाय ऑफ 0.5 आणि जर येणार आन्सर असेल तर तुमचे 0.69 समथिंग येईल. आफ्टर दॅट जे एक्झाम्पल आता आपण डिस्कस केलं हा करस्पॉन्डिंग पॅरामीटर स्पेस अंडर एच नॉट जर आपण पाहिला तर मायनस इन्फिनिटी टू 0 हा इथे येतो. करस्पॉन्डिंग जर टेस्ट आपण डिफाईन केली तर सुप्रीमम मायनस इन्फिनिटी टू 0 च्या फॉर्म मध्ये. त्यानुसार हे मी डिटेल स्टेप्स दिले आहेत. फाय ऑफ मायनस थीटा आणि फाय ऑफ मायनस थीटाची व्हॅल्यू ही तुमची ऑब्व्हियसली 1/2 येईल. कशा पद्धतीने येते किंवा काय वगैरे येईल तर करस्पॉन्डिंग ग्राफिकल सुद्धा तुम्हाला थोडंसं तिथं मी दिलेलं आहे. ह्याच्यानुसार तुम्हाला हे क्लिअर होईल. आफ्टर दॅट नेक्स्ट वन एक्झाम्पल ऍज सिमिलर टू प्रिव्हियस म्हणजे 1/2 आन्सर मिळणार आहे. ओके, हे क्लिअर आहे का इथपर्यंत सर्वांना?
बोला. इज इट क्लिअर टू ऑल? येस सर. ओके. त्यानंतर नेक्स्ट जो पार्ट आहे तो आपला करस्पॉन्डिंग, पुन्हा एक एक्झाम्पल आपल्याला पाहायचं आणि ते एक्झाम्पल हे या पद्धतीने आहे. एक्स फॉलोज युनिफॉर्म 0 1 अगेन्स्ट H1 एक्स फॉलोज युनिफॉर्म 0 2. टेस्ट फंक्शन जे डिफाईन केलेलं आहे 1 इफ एक्स इज ग्रेटर दॅन सी. सी हा एनी तुमचा कॉन्स्टंट डिफाईन केलेला आहे. इथं पर्टिक्युलर व्हॅल्यू आपण घेतलेली नाही. सी हा कोणताही व्हॅल्यू असेल, कोणतीही व्हॅल्यू 0 to 1. आता म्हणजे याचं मिनिंग काय होतं बघा. एक्स हेच युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन आहे. हे आपण एक्स ची व्हॅल्यू जर सी पेक्षा ग्रेटर असेल तर आपण त्या करस्पॉन्डिंग एक्स फॉलोज युनिफॉर्म 0 2 हे स्टेटमेंट आपण देणार. आणि जर समजा एक्स ची व्हॅल्यू ह्या सी व्हॅल्यू पेक्षा जर कमी असेल तर ऑब्व्हियसली एक्स हा तुमचा करस्पॉन्डिंग युनिफॉर्म 0 1 फॉलो होतो, असं आपण करस्पॉन्डिंग रिझल्ट देणार आहे टेस्ट. आणि दुसऱ्या याच्यामध्ये काय केलेलं आहे तर सी ची पर्टिक्युलर व्हॅल्यू डिफाईन केली. सी ची पर्टिक्युलर व्हॅल्यू म्हणजे कोणती डिफाईन केली 1. म्हणजे जर एक्स ची व्हॅल्यू तुमची 1 पेक्षा ग्रेटर आली तर एक्स फॉलोज युनिफॉर्म 0 2. आणि जर एक्स ची व्हॅल्यू तुमची 1 पेक्षा लेस आली तर एक्स फॉलोज युनिफॉर्म 0 1. ऍक्सेप्टेड आणि रिजेक्टेडच्या फॉर्म मध्ये. ओके. आता मला फाईन काय करायचं आहे तर करस्पॉन्डिंग याची साईज ऑफ द टेस्ट फाईन करायची आहे. मग साईज ऑफ द टेस्ट फाईन करत असताना ऑब्व्हियसली ऍज पर द डेफिनेशन सुप्रीमम थीटा बिलोंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर H नॉट एक्सप्रेशन ऑफ phi of x under theta, obviously probability of x is greater than c, supremum 1 minus probability of x is less than or equal to c. आता हा पार्ट काय तुमच्या पटकन लक्षात येत असेल, याच्यावरती काही जास्त सांगण्याची गरज नाही. हे एक लक्षात घ्या, पुन्हा पुन्हा तुम्ही इथं कदाचित कन्फ्युजन होऊ शकता. एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स फाईन करायचं. फाय ऑफ एक्स फाईन करायचं म्हणजेच काय करायचं, फाय ऑफ एक्स ची 1 व्हॅल्यू कधी आहे तर प्रोबॅबिलिटी जर तुमचे एक्स इज ग्रेटर दॅन 1 साठी असेल तर, आणि तुमची 0 कधी आहे जर अदर दॅन म्हणजे प्रोबॅबिलिटी इज लेस दॅन एक्स इज लेस दॅन इक्वल टू 1. मग आपलं इथं 1 साठी फक्त प्रेझेंट राहणार 0 आहे. 0 इंटू समथिंग बिकम अ 0. सो 1 इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स ग्रेटर दॅन सी ओनली 1 आपण कन्सिडर करणार. आणि त्यानंतर करस्पॉन्डिंग ग्रेटर दॅन सी साठी 1 मायनस एक्स इज लेस दॅन इक्वल टू सी. मला सांगा आता प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज लेस दॅन इक्वल टू सी म्हणजे हे कोणतं आलं सीडीएफ फॉर्म मध्ये. युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशनचं सीडीएफ काय आहे तर सीडीएफ विचार करत असताना कोणत्या कशा अंडर करणार आहात तर एक्स फॉलोज युनिफॉर्म 0 1, कारण की अंडर H नॉट आपण डील करतोय ना. एक्स फॉलोज युनिफॉर्म 0 1 असताना सीडीएफ फंक्शन काय येणार आहे, प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज लेस दॅन इक्वल टू सी काय येणार. क्वेश्चन क्लिअर होतोय का बघा. मला सीडीएफ फंक्शन ऑफ युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन पाहायला आहे. काय आहे सीडीएफ फंक्शन? x minus a upon b minus a. बरोबर, एक्स मायनस ए अपॉन बी मायनस ए. मग इथे ए ची व्हॅल्यू काय आहे 0 आणि बी ची 1 मग पुट केल्यानंतर काय येणार आन्सर तुमचा x. एक्स. आता परंतु एक्स पण तिथे आपला कोणता पॉईंट पर्टिक्युलर पॉईंट कोणता आहे फाइंड करायचा आहे आपल्याला. सी पॉईंट साठी काढायचे आहे ना. म्हणजे तुम्ही ज्यावेळी तुम्ही हॅलो हा बोला. हा बोला. नाही, आवाज ब्लर होत होता, आता येतोय. येतोय क्लिअर. ओके. म्हणजे मला काय करायचं आहे प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू एक्स ज्यावेळी मी फाइंड करतो इन केस ऑफ युनिफॉर्म ए बी. इन केस ऑफ युनिफॉर्म ए बी तर आपण काय लिहितो एक्स मायनस ए अपॉन बी मायनस ए. ओके. आता इथं एक्स म्हणजे काय आहे माझा, एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू सी. म्हणजे एक्स ची व्हॅल्यू माझी काय आहे सी आहे. ओके. म्हणजे सी आणि हा एक्स हा तुमचा इक्वल येईल. ओके. त्यानंतर ए म्हणजे 0 आहे, बी म्हणजे 1 आहे, म्हणजे ऑब्व्हियसली आन्सर तुमचं काय येणार आहे सी येणार आहे. हे क्लिअर होतंय का बघा. प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू सी साठी आन्सर तुमचं काय येणार आहे सी. इज इट क्लिअर टू ऑल.
TDF फंक्शन x फॉलोज युनिफॉर्म 0 1 सी व्हॅल्यू येणार आहे. क्लिअर होतोय का? ओके. मग त्यानंतर आपल्याला नेक्स्ट व्हॅल्यू कोणती फाइंड करायची आहे? म्हणजे आपली साईज ऑफ टेस्ट काय आहे 1 मायनस सी. आता 1 मायनस सी असेल तर सी ची व्हॅल्यू जर 1 असेल इथं दिली तर ऑब्वियसली आपली साईज काय असणार आहे तिथं 0 असणार आहे. सिंपल प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. फक्त एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स फाइंड करायचं आहे. अंडर थीटा आपण फाइंड करतो असतो आणि थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस एच नॉट. या केस मध्ये आपण त्याची सुप्रीम व्हॅल्यू फाइंड करतो. सुप्रीमचा प्रश्न कधी येतो जर कंपोजिट फॉर्म मध्ये असेल तर. अदरवाइज आपल्याला साईज फाइंड करण्यासाठी जी व्हॅल्यू आहे ती आपण थीटाची व्हॅल्यू घेऊन आपण व्हॅल्यू फाइंड करतो. इथे एक काळजीपूर्वक पुन्हा लक्षात घ्या की अंडर एच नॉट आणि अंडर एच वन थीटाची व्हॅल्यू कोणती दिली आहे किंवा एक्स साठी करस्पॉन्डिंग कोणती कंडिशन दिली आहे ती आपल्याला काळजीपूर्वक लक्षात येणं गरजेची आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला कॅल्क्युलेशन करायचे आहे. ओके, हे सर्व क्लिअर झालं असेल साईज ऑफ द टेस्टच्या बाबतीत. आता याच्यानंतरचा जो प्रश्न येणार आहे आपला करस्पॉन्डिंग पॉवर फंक्शन, टाइप 2 एरर आणि पॉवर ऑफ द टेस्ट. ओके, मग या केस मध्ये काय प्रोबॅबिलिटी ऑफ टाइप सेकंड इयर सर्वांना नोन आहे. एक्सेप्ट एच नॉट व्हेन एच वन इज ट्रू. म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ एक्सेप्ट एच नॉट व्हेन एच वन इज ट्रू म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ एक्सेप्ट एच नॉट गिवन दॅट एच वन इज ट्रू. मग प्रोबॅबिलिटी फाइंड करत असताना ऑब्वियसली एक्सेप्ट एच नॉट व्हेन थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर एच वन. थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर एच वन. पहिल्या केस मध्ये आपण थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर एच नॉट सी डील करतो. तो इथे पॅरामीटर स्पेस अंडर द एच वन सी डील करतो. आणि इथं ऍक्सेप्टन्सच्या बाबतीत बोलतोय तिथं आपण रिजेक्शनच्या बाबतीत बोलत होतो. हा कॉमन डिफरन्स जो आहे तो लक्षात ठेवा. नंतर पॉवर फंक्शन जे आपण डिफाइन करतो. पॉवर फंक्शन लेट 5 बी अ टेस्ट फंक्शन फॉर द प्रॉब्लेम अल्फा म्हणजे साइज ऑफ द टेस्ट parameter space under h0 parameter space under h1 for every theta belongs to parameter space define. आता हे जे फंक्शन आहे हे करस्पॉन्डिंग फंक्शन डिफाइन केलं. बीटा ऑफ थीटा ऑफ फाय अंडर फाय म्हणजे फाय या टेस्ट साठी आपण डिफाइन करतोय आणि थीटाचं फंक्शन आपण डिफाइन करतो. कशाचं? थीटाचं. थीटा म्हणजे तुमचा पॅरामीटर जो आहे तो. ओके, तर थीटाचं काय करतो आपण पुन्हा परत एक्सपेक्टेशन ऑफ थीटा फाइंड करतो. फाय ऑफ एक्स. फाय ऑफ एक्स. आता फाय ऑफ एक्स म्हणजेच काय पुन्हा तुमचा 1 येतो ना. 1 गॅमा आणि करस्पॉन्डिंग तुमचा 0 असतो. सो इट इज नथिंग बट द फाय ऑफ एक्स. हे फंक्शन कशावर रिलेटेड आहे तर रिजेक्ट एच नॉटच्या बद्दल आहे. रिजेक्ट एच नॉट म्हणजे आपण प्रोबॅबिलिटी फाइंड करतो रिजेक्ट एच नॉट फॉर थीटा. आता इथं थीटा जो आहे तो ऑल थीटा. थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस. थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस हे लक्षात घ्या. थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस. ओके, आता हे झालं पॉवर फंक्शन. इज कॉल्ड एज पॉवर फंक्शन. पॉवर ऑफ द टेस्ट फाइंड करायचे आहे. जर पॉवर ऑफ द टेस्ट फाइंड करायचे असेल ऍज अ फंक्शन ऑफ थीटा, ऍज अ फंक्शन ऑफ थीटा, बीटा ऑफ थीटा इज कॉल्ड द पॉवर फंक्शन ऑफ द टेस्ट फाय. ऑफ द टेस्ट फाय फॉर एनी कोणत्या फॉर एनी थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर एच वन. जर तुमचा थीटा हा पॅरामीटर स्पेस एच वन से रिलेटेड असेल तर करस्पॉन्डिंग बीटा ऑफ थीटा इज कॉल्ड द पॉवर ऑफ फाय. पॉवर ऑफ फाय म्हणजे पॉवर ऑफ टेस्ट अगेन्स्ट द अल्टरनेटिव्ह थीटा. अगेन्स्ट द अल्टरनेटिव्ह थीटा म्हणजे थोडक्यात त्याच्यामध्ये आपल्याला करस्पॉन्डिंग सेपरेशन अशा पद्धतीने करता येईल. थीटा बिलॉंग्स टू जर पॅरामीटर स्पेस असेल होल पॅरामीटर स्पेस तर ते तुमचं पॉवर फंक्शन डिफाइन करतो ऑफ थीटा. ते पॉवर फंक्शन जे आहे ते थीटा मध्ये डिफाइन होतं. आणि जर थीटा हा पर्टिक्युलरली अंडर एच वन असेल, अंडर एच वन थीटा बिलॉंग्स टू अंडर एच वन असेल तर तेच पॉवर फंक्शन हे करस्पॉन्डिंग तुमचे पॉवर ऑफ द टेस्ट डिफाइन करतं. पॉवर ऑफ द
टेस्ट. पॉवर ऑफ टेस्ट आणि पॉवर फंक्शन या दोन गोष्टी डिफरंट आहे. थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस, म्हणजे होल पॅरामीटर स्पेसच्या बाबतीत ज्यावेळी बोलता त्यावेळी तुमचं पॉवर फंक्शन असेल, आणि पर्टिक्युलरली पॉवर ऑफ द टेस्ट म्हणजे थीटा हा फक्त अंडर द H1च असणार आहे, अंडर H1. तर ह्या दोन गोष्टी क्लिअरली सेपरेट लक्षात ठेवा. पॉवर फंक्शन आणि पॉवर ऑफ टेस्ट. पॉवर फंक्शन आणि पॉवर ऑफ टेस्ट. पॉवर ऑफ टेस्ट पर्टिक्युलर टेस्टची पॉवर आपण फाइंड करत असतो, आणि ज्यावेळी आपण पॉवर फंक्शन डिफाइन करत असतो त्यावेळी पर्टिक्युलर टेस्टसाठी होल पॅरामीटर स्पेस साठी आपण डिफाइन करतो. होल पॅरामीटर स्पेस थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस, आणि इथे थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर H1. अंडर H1 हे इम्पॉर्टंट आहे. पॉवर ऑफ टेस्ट आणि पॉवर फंक्शन. ओके, आता आपण पुन्हा परत जसं की आपण लास्ट याच्यामध्ये आपण साईज ऑफ द टेस्ट फाइंड केले होते, तसं आपल्याला पॉवर ऑफ द टेस्ट फाइंड करता येईल, पॉवर फंक्शन फाइंड करता येईल. आता पॉवर, आता इथे बघा अंडर थीटा हे मी बोललो होतो, याच्यामध्ये बोर्डवरती स्क्रीन आहे विजिबल, बोर्ड दिसतोय? हो सर. येस सर. ओके, तर पॉवर फंक्शन आपण बीटाने डिफाइन करतोय ऑफ पर्टिक्युलर टेस्ट थीटा. थीटा हे डिफाइन करत असताना आपण करस्पॉन्डिंग एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स हे डिफाइन करत असतो. ओके, जर समजा हे पॉवर फंक्शन जे आहे हे थीटा नॉट साठी जर फाइंड केलं तर हेच मला डिफाइन करताना या फॉर्म मध्ये डिफाइन करता येईल, अंडर थीटा नॉट फाय ऑफ एक्स. ओके, किंवा हे मला डिफाइन करताना या पद्धतीने जर मला डिफाइन केलं, पाय थीटा घेतलेला आहे, तिथं पण मी थीटाच घेतोय, आणि डिफाइन करत असताना समजा थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर H नॉट जर डिफाइन केलं तर ही व्हॅल्यू म्हणजे कोणती व्हॅल्यू आहे? ही व्हॅल्यू म्हणजे कोणती व्हॅल्यू आहे? एक्सप्रेशन अंडर थीटा नॉट डिफाइन करतो ना आपण. थीटा होल पॅरामीटर स्पेस हा थीटा नॉट म्हणजे करस्पॉन्डिंग H नॉट चे रिलेटेड आला, तेच मी फक्त थीटा बिलॉंग्स टू H नॉट च्या रिलेटेड सांगितलेलं आहे. तर ही व्हॅल्यू फाइंड करतो म्हणजे कोणती व्हॅल्यू फाइंड करतो आपण? बोला. क्लिअर होतोय का? आपला दिलेला पॅरामीटर हा सिंपल फॉर्म मध्ये आहे, म्हणजे हायपोथेसिस जो दिलाय तो सिंपल फॉर्म मध्ये आहे. मग सिंपल फॉर्म मध्ये असताना मी करस्पॉन्डिंग जर पॉवर फंक्शन ऍट थीटा नॉट जर आपण फाइंड केलं तर मिळणारी व्हॅल्यू कोणती असेल? सिंपल याच्यामध्ये साईजची डेफिनेशन काय आहे? साईज कशी फाइंड करता? साईज ऑफ द टेस्ट बोला, साईज ऑफ द टेस्ट कशी फाइंड करता? आवाज येतोय का सर्वांना? सिंपल हायपोथेसिस असताना करस्पॉन्डिंग अंडर H नॉट तुम्ही साईज कशी फाइंड करता? प्रोबॅबिलिटी ऑफ टाइप फर्स्ट एरर. टाइप फर्स्ट इयर म्हणजेच काय करतो आपण? साईज इज इक्वल टू एक्सप्रेशन अंडर थीटा नॉट ऑफ फाय ऑफ एक्स. हेच फाइंड करताय का?
हा तेच सर. फाईन कर, बरोबर आहे का? आता जर थोडस आपल्याला काय करायचं की एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स वरती कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, कारण जे काय व्हॅल्यू फाईन करायचे आपल्याला एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स फाईन करायचे. ओके, म्हणजेच काय, तर पॉवर फंक्शन मी जर पर्टिक्युलर याच्यासाठी जर घेत असेल थीटा नॉट साठी, तर आणि सिंपलचा फॉर्म जर असेल तर मला इथे काय मिळते, साईज मिळते. आता हे पर्टिक्युलर ह्याच्याशी बोलतोय आपण, एक्स फॉलोज बर्नॉली, बरोबर ना? एक्झाम्पल बर्नॉलीचं आहे थीटासाठी, आणि तुमचा H1 जो आहे तो थीटा इज इक्वल टू 0.4 आहे, आणि सॉरी H0 हा तुमचा 0.4 आहे, आणि H1 जो आहे तो करस्पॉन्डिंग H1 हा तुमचा थीटा इज इक्वल टू 0.8 आहे. म्हणजे त्याला थीटा इज इक्वल टू थीटा नॉट म्हणतो आणि आपण थीटा इज इक्वल टू थीटा 1 म्हणतो. मग ज्यावेळेस मी समजा सेकंड केस मी फाईंड केली की पॉवर फंक्शन ऑफ थीटा 1 फाईंड करतोय. थीटा 1 म्हणजे तुमचा थीटा हा अंडर द H1 असेल, म्हणजेच एक्सपेक्टेशन ऑफ थीटा 1 फाईंड करतोय. तर ही मिळणारी व्हॅल्यू जी आहे ती तुमची पॉवर ऑफ टेस्ट असेल. पॉवर ऑफ टेस्ट. फर्स्ट वन फंक्शन आहे ते पॉवर फंक्शन आहे. पॉवर फंक्शन ज्यावेळी थीटा नॉट सी रिलेटेड ज्यावेळी डील करता, आणि जर थीटा हा तुमचा सिंपल असेल तर ते तुम्हाला तिथे काय मिळतंय, साईज मिळते. काय मिळते, साईज. आणि ज्यावेळी थीटा 1 असेल, थीटा 1 म्हणजे अंडर H1 असेल, तर मिळणारी व्हॅल्यू जी असते तुमची पॉवर ऑफ टेस्ट असते. पॉवर ऑफ टेस्ट. या 3 गोष्टी क्लिअर होतात का? बोला. हो सर. आता अल्टिमेटली एक लक्षात ठेवा की आपल्याला एक्सपेक्टेशन ऑफ फाय ऑफ एक्स फाईन करायचं आहे. फाय ऑफ एक्स फाईन करत असताना आपण थीटा कोणता घेतोय, थीटा अंडर H0 घेतो का थीटा अंडर H1 घेतो, ही इम्पॉर्टंट आहे. आणि ह्या दोन याच्यावरती सर्व गोष्टी डिपेंड आहेत. ओके, त्यामुळे जे टोटली कॉन्सन्ट्रेट जे आपल्याला करायचं आहे या पद्धतीने असेल बघा. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा H0 काय दिलेला आहे हे काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे. थीटा इज इक्वल टू थीटा नॉट असेल. तुमचा H1 काय आहे, थीटा इज इक्वल टू थीटा 1 असेल समजा. त्यानंतर करस्पॉन्डिंग टेस्ट फंक्शन काय आहे, टेस्ट फंक्शन 1 0 इफ x इज ग्रेटर दॅन c, इफ x इज लेस दॅन ऑर इक्वल टू c. मग याच्यानंतर जे आपण व्हॅल्यू फाइंड करतो ती कोणती व्हॅल्यू फाइंड करत असतो, तर करस्पॉन्डिंग पॉवर फंक्शन ऑफ थीटा. आणि हे पॉवर फंक्शन फाइंड करत असताना हे जनरल पॉवर फंक्शन असतं फॉर थीटा, आणि थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस, होल पॅरामीटर स्पेस. ते फाइंड करत असताना आपण एक्सपेक्टेशनची व्हॅल्यू फाइंड करत असतो. एक्सपेक्टेशन ऑफ फाय ऑफ एक्स अंडर थीटा. मग जर समजा पॉवर ऑफ फंक्शनची आपल्याकडे व्हॅल्यू असेल तर त्या करस्पॉन्डिंग आपल्याला साईज ऑफ द टेस्ट पण फाइंड करता येईल, आणि करस्पॉन्डिंग आपल्याला नेक्स्ट वन म्हणजे तुमचे पॉवर ऑफ द टेस्ट हे पण फाइंड करता येईल. म्हणजेच आपण जर समजा पॉवर ऑफ द टेस्ट फाइंड करत असेल आणि साईज ऑफ द टेस्ट फाइंड करत असेल, म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ टाइप 1 एरर, प्रोबॅबिलिटी ऑफ टाइप 2 एरर सुद्धा आपल्याला याच्यावरून फाइंड करता येऊ शकते. अल्टिमेटली आपल्याला H0, H1, टेस्ट फंक्शन या 3 गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि त्यानंतर कॅल्क्युलेशन करत असताना एक्सपेक्टेशन ऑफ एक्स, एक्सपेक्टेशन ऑफ फाय ऑफ एक्स हे कशा पद्धतीने फाइंड करायचं हे सुद्धा तितकंच इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे जेवढ्या काही नोट्स आता मी तुम्हाला दिलेल्या आहेत त्यामध्ये एक्सपेक्टेशन ऑफ फाय ऑफ एक्स जो फाइंड केलेला आहे तो कशा पद्धतीने फाइंड करतो याच्यावरती चांगल्या पद्धतीने लक्ष द्या. म्हणजे पुढचे आपले एक्झाम्पल्स जे आहेत ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने अंडरस्टँडिंग होतील. आता जे नेक्स्ट म्हणजे उद्याच्या जे काही नोट्स आहेत ते सुद्धा मी तुम्हाला आज शेअर करतोय. ते एक्झाम्पल बघा, म्हणजे बघून ठेवा. अपेक्षा नाही की तुम्हाला ते समजलं असतील किंवा काय वगैरे, परंतु उद्या ज्यावेळी आपण डिस्कशन करणार आहे त्यावेळी पटपट तुम्ही आन्सर सांगावे तशी अपेक्षा आहे.
मी पुन्हा एकदा रिपीट करतोय की इथं एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स कशा पद्धतीने फाइंड करायचा हे लक्षात येणं गरजेचं आहे. आणि तो जर पॉइंट तुमच्या लक्षात आला असेल तरच तुम्ही पॉवर ऑफ फंक्शन, पॉवर ऑफ द टेस्ट, साइज ऑफ द टेस्ट, टाइप 1 एरर, टाइप 2 एररच्या प्रोबॅबिलिटी ह्या सर्व गोष्टी कॅल्क्युलेट करू शकता. क्लिअर होत आहे? याच्यामध्ये काय जर डाऊट असेल तर जर विचारा. हा बोला. आवाज येतोय सर्वांना? सर हे साईज आणि पॉवर डेली लाईफ मध्ये म्हणजे असं एक्झाम्पल देऊन सांगा ना, म्हणजे साईज याला हो. म्हणतात आणि पॉवर. हो. आता आपण नेक्स्ट जे आहे ते आता पर्टिक्युलर आपण एक्झाम्पल पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले एक्झाम्पल जे आहे ते नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं आहे. त्यानंतर करस्पॉन्डिंग सेकंड वन एक्झाम्पल जे आहे ते पॉइसन डिस्ट्रीब्युशनचं आहे. त्या दोन गोष्टी आपण फाईंड करणार आहोत. त्या दोन गोष्टी फाईंड करण्यासाठी एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स हे चांगल्या पद्धतीने लक्षात घ्या. लगेच आपण ते एक्झाम्पल जे आहेत ते त्याच्यामध्ये आपण पॉवर ऑफ द पॉवर फंक्शन हे फर्स्ट आपण फाईंड करणार. त्यानंतर पॉवर ऑफ द टेस्ट, साइज ऑफ द टेस्ट, आफ्टर दॅट करस्पॉन्ड टाइप 1 एरर, टाइप 2 एरर हे आपण कंटिन्युअसली फाईंड करणार आहोत. त्यानंतर साईज जे आपली टेस्ट आहे ती टेस्ट डेव्हलप करत असताना पर्टिक्युलर साईजची टेस्ट कशा पद्धतीने डेव्हलप करायची हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आज अपेक्षा होते ते होतील असे एक्झाम्पल, परंतु टाइम आता आपला संपलाय. त्यामुळे नेक्स्ट ह्याला मी ते दोन्ही एक्झाम्पल घेणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला मोर क्लिअर होईल. ओके ओके सर. ओके ठीक चालेल. ठीक आहे. आपण मी त्या नोट्स मी तुम्हाला शेअर करतो त्या एक्झाम्पलच्या. तुम्ही सुद्धा रीड करून ठेवा म्हणजे आपल्याला पटपट उद्या पुढे जाता येईल. ओके ठीक आहे. हॅव अ नाईस डे. Okay. Good morning, all of you. Everybody able to hear me? Am I audible to all? Yes, sir. Sir. Yes, sir. सगळ्यांना स्क्रीन दिसते का? हो सर. हो दिसते. So basically we have started the discussion regarding the multivariate normal distribution. So we have discussed what is the PDF of the multivariate normal distributions. Then basically we have discussed how to find the mean and variance of the multivariate normal distributions. Then we have discussed that how to find the characteristic functions of the multivariate normal distributions. Then I asked you to write to find the moment generating function of the multivariate normal distributions. So many of you have already done that homework, but those who haven't done, I will show you basically how to find this MGF for that for the multivariate normal distribution. So basically with the help of characteristic function and the moment generating function, you can find the moments of the that particular distributions. Also MGF has the one unique property, that is we can define we can find the MGF uniquely. MGF define uniquely the
the distribution. So suppose there is the two random variable x and y and having the equal MGF, then basically the probability distribution function of the x and y are the equal. So this is the very useful properties, and we have used this property frequently to prove many results. So today we will basically discuss how to find the movement generating functions of the multivariate normal distributions. So you all are aware about that. When suppose x is the random vector having the dimensions p by 1, then this vector x is said to follow the p-variate normal distribution if its PDF is written in this form. Basically, that is f of x is equal to 1 upon 2 pi raised to p by 2, then determinant of sigma raised to 1 by 2, then exponential of basically exponential of 1 by minus 1 by 2 x minus mu sigma inverse x minus mu prime. Basically this is x is a vector, mu is the mean vector. So this is the basically form of the multivariate normal distribution. Then this mean expectation of x is nothing but this mean vector, that is the mu, and his dimension is the again basically p by 1, and variance of x is nothing but the variance covariance matrix, which is denoted by the sigma, and the dimension of these sigma is the p by p. So this is sigma is the positive definite matrix and the dimension is the p. So how many numbers of the variable inside that random variable, this is the basically dimension of these variance covariance matrix. So today we will basically find the uh, MGF of these multivariate normal distributions. Suppose x follows multivariate normal distribution with mean, mu, and variance covariance matrix sigma, then basically we have to find the MGF of x, and MGF of x basically written as the m of x given t, and which is nothing but expectation of e raised to t prime x. So suppose your random variable is the univariate random variable. In that case, we can write the MGF as the mxt is equal to expectation of e raised to tx, but we have the p-variate normal distributions. So instead of the t, we have to use the vector having the dimensions p by 1 or the 1 by p. So this t vector has the dimension p by 1. So t prime has the dimension 1 by p, and the x is the random vector having the dimensions, so basically p by 1. So to find the MGF of p-variate normal distribution, basically we have to find the expectation of e raised to t prime x. Both t and x are the x is a random vector, t is the fixed number. So basically using this formula we can find the MGF of multivariate normal distributions. So again, to find the MGF, we are going to use the same transformation that you have used earlier to find the characteristic function. So we all aware about that sigma is the positive definite matrix. So there exists one lower triangular matrix p by p lower triangular matrix C, such that expectation sigma is equal to C into C prime. So we can write this thing by using the Cholesky decomposition. So then we have to consider the one transformation, that is vector y is equal to C inverse x vector minus vector of mean, that is mu. So basically x is equal to cy plus mu. This is the uh, transformation that we are going to use to find the MGF of x. So now MGF of x is equal to expectation of e raised to t prime. So we can replace x by cy plus mu. Then now this we can simplify this expression as e raised to t prime c y plus t prime mu. Now this is t prime mu is the constant, so we can take outside the expectation. So expectation of t prime mu
into expectation of e raised to t prime c y. Now we will substitute uh, yes for the t prime c. So we are going to use t prime c is equal to yes. So once we put t prime c is equal to, so t prime c is equal to yes prime. So then this equation becomes e raised to t prime mu into expectation of e raised to s prime y. Again, this s is the vector, y is the uh, vector. So we have seen that how basically y is considered as the y is equal to c inverse into x minus mu. So now we are aware about that. If you consider this transformation, that is y is equal to c inverse x prime y, in that case y is multivariate normal distribution with mean 0, and variance covariance matrix is the identity matrix with the p by p. So we haven't proved this result. Basically we will see we will prove this result, but in last expression we know that basically the distribution of y is the p variate normal with mean vector 0 and the variance covariance matrix identity matrix of having the dimensions p by p. So now we can basically use these things, and each and every entries of the y's follows normal distribution, univariate normal distribution with mean 0 and variance is equal to 1. So yi follows normal distribution here I from 1 to up to p. So every element of this random vector y follows normal distribution with standard normal distribution. So now basically we can write these expectations as this is the again vector product. So basically we can write as the s1 y1 plus s2 y2 up to s p y p. So basically this is s is the vector having the entries basically s1 s2 up to sp, and y is the vector having the entries y1 y2 up to yp. So s prime y we can write in this way also, that is s1 y1 plus s2 y2. So again I can write this expectation as the expectation of, so this is the basically summation in the exponent term. So I can write this as the s1 y1 into exponential of s2 y2 up to exponential of sp yp. So in this way I can reduce or the update these equations. Then expectation of t prime mu, and again these yi's are the independent because we have know that the vector or random vector y has the p variate normal distribution, and each and every element of yi is the normal distribution, and these yi's are the independent. So basically why these yi's are the independent? Because variance covariance matrix is the basically identity matrix, and the off diagonal entries of this variance covariance matrix are the 0. So basically covariance between any two components of these random vectors are the 0. So basically these yi's are the independents, yi and yj's are the independents when I not equal to j. So now I can write these separate expectations for each term, that is expectation of s1 y1, expectation of e raised to s2 y2 up to expectation of e raised to sp yp. Now yi follows standard normal distribution. If yi follows standard normal distribution, in that case, so basically this is the again mgf of y evaluated at s. This is mgf of y2 evaluated at s2. So basically when yi follows normal distribution, standard normal distribution, in that case basically mgf is nothing but e raised to 1 by 2 t square. Suppose that is myt is nothing but e raised to 1 by 2 into t square. So basically this is the mgf. So mgf of normal distribution is e raised to mu t plus 1 by 2 sigma square t square. Now here sigma square is the 1, mu is equal to 0.
So basically, for the standard normal distribution, this MGF is the e raised to t square divided by 2. So here, instead of the t square, we have used the variable s. So e raised to t prime mu, then expectation of e raised to s1 y1 is nothing but the MGF of y1, which is equal to e raised to s1 square divided by 2. Then again, this is the s2 square divided by 2 up to e raised to sp square divided by 2. Now, again, what I can write, that is e raised to t prime mu, then product of I from 1 to p e raised to basically si square. So I can write these equation as the product of these separate, or the product of these MGFs. Then now again I can replace this product term in terms of the vector form, that is t prime mu into e raised to basically s prime s divided by 2. So basically again, this is the, I can write this as the product of basically vector s into s prime s. So जर तुम्ही परत हे जर सिम्प्लिफाय केलं तर तुम्हाला सिमिलर हीच टर्म मिळणार आहे. सो देन जर हे तुम्ही कंबाईन केलं, दॅट इज ई रेस टू टी प्राइम म्यू प्लस 1/2 एस प्राइम एस. ओके, देन यसच्या ऐवजी आपण यस कशासाठी पुट केलेलं आहे बघा, दॅट इज टी प्राइम सी इज इक्वल टू यस प्राइम. सो त्याची जी काही व्हॅल्यू आहे ती आपण पुट करून घेऊया. सो ई रेस टू टी प्राइम म्यू divided by 1/2, and s prime is nothing but basically t prime c, and then s is again the, जर तुम्ही s prime चा परत प्राइम घेतला तर तुम्हाला s मिळेल. सो t prime c चा जर तुम्ही प्राइम कन्सिडर केला तर तो काय मिळणार आहे, तर c prime t अशा प्रकारे तुम्हाला मिळणार आहे. आणि c into c prime is nothing but sigma. So basically e raised to t prime mu 1/2 t prime sigma t. This is the MGF of t. Sorry, MGF of x when x follows p variate normal distribution. So जर x p variate normal distribution follow करत असेल तर त्या केस मध्ये हे जे काही MGF आहे ते बेसिकली e raised to t prime mu plus 1/2 t prime sigma t अशा प्रकारे असणार आहे. सो युनिव्हेरिएट केस मध्ये हेच MGF काय असतं, तर e raised to t prime mu plus 1/2 sigma square t square. So for the p variate normal distribution, this MGF becomes e raised to t prime mu plus 1/2 t prime sigma t अशा प्रकारे असणार आहे. आता अगेन वी कॅन फाइंड द मीन अँड व्हेरियन्स फ्रॉम दिस MGF. आणि तो जर तुम्हाला फाइंड करायचा असेल तर काय करावं लागेल, तर अगेन ह्या MGF चा यूज करून तुम्ही मुवमेंट्स फाइंड करू शकता. सो अगेन एक्सपेक्टेशन ऑफ x रेस टू n, nth ऑर्डर मुवमेंट आपण कशा रीतीने फाइंड करतो, दॅट इज dou n by dou t raised to n MGF of x, and put this value of t is equal to 0. सो त्या केसमध्ये तुम्हाला nth ऑर्डर मुवमेंट जी आहे ती मिळू शकते. जर तुम्हाला मीन आणि व्हेरियन्स फाइंड करायचं असेल तर त्या केसमध्ये फर्स्ट आणि सेकंड मुवमेंट आहे ती फाइंड करावी लागेल, आणि देन व्हेरियन्सचा फॉर्म्युला यूज करून तुम्ही बेसिकली मीन आणि व्हेरियन्स जो आहे तो फाइंड करू शकता पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन साठी. सो ऑलरेडी आपण मीन आणि व्हेरियन्स साठीचा मीन आणि व्हेरियन्स काय असतो पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन साठी ते आपल्याला माहिती आहे, दॅट इज म्यू इज द मीन वेक्टर and the variance covariance matrix is the sigma, that is p by p, and this is the p by 1 matrix. So even characteristic function पासून तुम्ही ज्यावेळी ऑब्झर्व कराल की मीन आणि व्हेरियन्स तुमचा हा सिमिलर येईल, तसंच तुम्ही ज्यावेळी MGF वरून मुवमेंट्स फाइंड करून पण मीन आणि व्हेरियन्सचा फॉर्म्युला ऑब्टेन करणार आहे त्यावेळी पण तुम्हाला या सिमिलर क्वांटिटी मिळायला पाहिजे. सो आता जस्ट डेरिव्हेटिव्ह कन्सिडर करायचं याचं. सो आणि त्यानंतर जो काही डेरिव्हेटिव्ह येणार आहे त्यामध्ये t इज इक्वल टू 0 पुट करा वेक्टर, म्हणजे या ठिकाणी आपल्याकडे टी हा वेक्टर आहे, त्या सगळ्या इलिमेंट ऑफ टी इज इक्वल टू 0 पुट करा, आणि त्या केसमध्ये तुम्हाला तुमचा मुवमेंट जे आहे त्या मिळतील. आणि त्यानंतर बेसिकली जे काही फॉर्म्युला आहे मीन आणि व्हेरियन्सचा तो यूज करून, मीन म्हणजे काय फर्स्ट मुवमेंट असणार आहे जस्ट व्हेरियन्स इज इक्वल टू सेकंड मुवमेंट्स मायनस फर्स्ट मुवमेंट ब्रॅकेट स्क्वेअर, या फॉर्म्युलाचा यूज करून तुम्हाला व्हेरियन्स मिळवता येईल.
सो तो जो आहे तो व्हेरियन्स ऑप्टेन करा. जस्ट MGF काय आहे ते बघून घ्या आणि त्याचा यूज करून तुम्ही त्याच्या मोमेंट्स वगैरे जे आहेत मीन आणि व्हेरियन्स काय करू शकता, ऑप्टेन करू शकता. सो हे झालं MGF आणि कॅरेक्टरिस्टिक फंक्शन अबाउट दी पी वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. आता आपल्याला स्टँडर्ड पी वेरेट किंवा स्टँडर्ड मल्टीवेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय बघायचं आहे. जर एक्स युनिवेरेट केस मध्ये सपोज एक्स जर नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असेल विथ पॅरामीटर म्यू आणि सिग्मा स्क्वेअर व्हेरियन्स, सो देन बेसिकली एक्स मायनस म्यू डिवायडेड बाय सिग्मा ही जी काही क्वांटिटी आहे ती स्टँडर्ड नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करते विथ मीन 0 अँड व्हेरियन्स 1. सो सिमिलर वेनं जर एक्सचं डिस्ट्रीब्युशन आहे स्टँडर्ड मल्टीवेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आहे असं जर म्हणायचं असेल तर त्या केसमध्ये बेसिकली हा जो काही एक्स आहे त्याचा मीन जो असणार आहे तो 0 असणार आहे आणि व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स हा आयडेंटिटी मॅट्रिक्स असणार आहे. सो सपोज पी वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन मी म्हणत असू तर हा जो काही मीन असणार आहे मीन वेक्टर बेसिकली त्याचे जे काही डायमेन्शन्स असतील ते p/1 असतील आणि हा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स असेल त्याचे डायमेन्शन्स काय असणार आहे, आयडेंटिटी मॅट्रिक्स विथ दी पी वेरेट जितके तुम्ही वेरेट कन्सिडर केलेले आहेत तितके त्याचे डायमेन्शन्स असणार आहेत. सो या केसमध्ये मल्टीवेरेट स्टँडर्ड मल्टीवेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचा जो काही मीन असेल तो 0 वेक्टर असणार आहे आणि व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो असणार आहे तो आयडेंटिटी मॅट्रिक्स असणार आहे p/p चा. आता आपल्याला याचा PDF जो आहे तो लिहायचा आहे. सो जर एक्स फॉलोज पी वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ मीन म्यू अँड व्हेरियन्स सिग्मा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स सिग्मा असेल तर त्या केसमध्ये आपण हा जो काही PDF आहे तो अशा फॉर्म मध्ये लिहितो 2 पाय रेस टू p/2 डिटर्मिनंट ऑफ सिग्मा रेस टू 1/2 एक्सपोनेन्शियल ऑफ -1/2 x मायनस म्यू प्राइम सिग्मा इनवर्स x मायनस म्यू. ओके, ह्या फॉर्म मध्ये आपण लिहितो. आता या ठिकाणी आपला जो काही एक्सपेक्टेशन ऑफ एक्स विच इज नथिंग बट म्यू आहे तो आपल्याला 0 न रिप्लेस करायचा. स्टँडर्ड मल्टीवेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन PDF जर तुम्हाला ऑप्शन करायचा असेल तर, आणि हा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे दॅट इज सिग्मा हा बेसिकली आपण आयडेंटिटी मॅट्रिक्स न रिप्लेस करणार आहे. सो आता हा जर तुम्ही रिप्लेस केला तर बघा तुमच्या व्हॅल्यूज काय मिळतात ते. सो 2 पाय रेस टू p/2 सो फर्स्ट कॉन्स्टंट आहे तो सिमिलर राहील. देन हा जो काही आपला सिग्मा आहे तो आता आयडेंटिटी मॅट्रिक्स न रिप्लेस होणार आहे आणि आयडेंटिटी मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट तुम्ही फाइंड केला तर तुम्हाला 1 ही क्वांटिटी मिळणार आहे. सो 1/2 अगेन 1च मिळेल. सो एक्सपोनेन्शियल ऑफ ही क्वांटिटी आहे ती 1 येणार आहे. सो आता मी ती इग्नोर करतो. देन 1 - 2 -1/2 देन x मायनस 0 प्राइम देन सिग्मा इनवर्स. या ठिकाणी आपल्याला IP इनवर्स हा पुट करावा लागेल. सो आयडेंटिटी मॅट्रिक्सचा इनवर्स जर फाइंड केला तर अगेन तुम्हाला आयडेंटिटी मॅट्रिक्स मिळणार आहे. सो I इनवर्सच्या ऐवजी मी फक्त I जो काही आयडेंटिटी मॅट्रिक्स आहे तोच लिहितो. देन x मायनस 0. सो अगेन ही जी याचा रिड्यूस फॉर्म आहे तो काय असेल 2 पाय रेस टू p/2 एक्सपोनेन्शियल ऑफ 1/2 x प्राइम आयडेंटिटी मॅट्रिक्स इंटू एक्स जर घेतलं म्हणजे कोणत्याही मॅट्रिक्सला तुम्ही वेक्टरला आयडेंटिटी मॅट्रिक्स जरी मल्टिप्लाय केलं तरी तोच मॅट्रिक्स किंवा तोच वेक्टर जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे. सो एक्स प्राइम एक्स दॅट इज द PDF ऑफ दी स्टँडर्ड मल्टीवेरेट स्टँडर्ड पी वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं हे जे काय आहे ते PDF असणार आहे. या ठिकाणी एक्सची जी काही रेंज असेल एक्सचा प्रत्येक इलिमेंट असणार आहे तो बेसिकली त्याची जी काही रेंज आहे ती -इन्फिनिटी टू इन्फिनिटी असेल. सो बेसिकली xi -इन्फिनिटी टू इन्फिनिटी आणि I फ्रॉम 1 to up to p. ओके, सो अगेन दिस याचा मीन जो असेल तो 0 असेल आणि व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स हा आयडेंटिटी मॅट्रिक्स असणार आहे. आता आपल्याला याच्यावरती काही रिझल्ट जे आहेत ते बघायचे आहेत. सो फर्स्ट रिझल्ट जो आहे तो काय आहे तर हा रिझल्ट आपण ऑलरेडी प्रूव्ह केलेला आहे. बट अगेन दॅट इज एक्स फॉलोज पी वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ मीन म्यू अँड व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स सिग्मा असेल तर आपल्याला काय शो करायचं आहे. शो दॅट बेसिकली y इज इक्वल टू c इनवर्स x मायनस म्यू फॉलोज युनिवेरेट
standard multivariate normal distribution. Here C is such that sigma is equal to C prime C. सो जर एक्स फॉलोज पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन असेल त्या केसमध्ये हे जे काही आपण ट्रान्सफॉर्मेशन कन्सिडर केलेलं आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन हे बेसिकली पी व्हेरिएट स्टँडर्ड नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतं हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. आणि या ठिकाणचा जो काही सी आहे तो कशा प्रकारचा आहे तर सिग्मा इज इक्वल टू सी इंटू सी प्राईम. सो पॉझिटिव्ह सिग्मा पॉझिटिव्ह सेमी पॉझिटिव्ह डेफायनेट मॅट्रिक्स जर असेल तर त्या केसमध्ये चोरोस्की डिकम्पोजिशन अकॉर्डिंग प्रमाणे आपण हे जे आहे ते लिहू शकतो. सो इव्हन याच्या रिलेटेड एक्झाम्पल पण तुम्ही सॉल्व्ह केलेले असतील. एखादा पॉझिटिव्ह डेफायनेट मॅट्रिक्स जो आहे तो सी या मॅट्रिक्स मध्ये एक्सप्रेस केला असेल आणि सी जो काय आहे तो लोअर ट्रँग्युलर मॅट्रिक्स असतो या केसमध्ये. सो हे जर तुम्हाला प्रूव्ह करायचं असेल तर बेसिकली आपल्याला एकचं जे काही पीडीएफ आहे ते माहिती असणार आहे आणि आपल्याला वायचं पीडीएफ फाइंड करायचं आहे आणि ते वायचं जे काही पीडीएफ आहे ते बेसिकली या स्टँडर्ड मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनशी मॅच होतं हे आपल्याला शो करावं लागेल. आणि जर तुम्हाला एक्स हा व्हेरिएबल एक्सचं डिस्ट्रीब्युशन माहिती असेल आणि एक्सचं ट्रान्सफॉर्म केलेला जो काही व्हेरिएबल आहे एक्स वरती ट्रान्सफॉर्म केलेला व्हेरिएबल त्याचं डिस्ट्रीब्युशन जर तुम्हाला फाइंड करायचं असेल तर तुम्ही जॅकोबियन ट्रान्सफॉर्मेशन मेथड जी आहे ती यूज करू शकता. सो त्यासाठी आपण काय करणार आहे आपल्याला एफ ऑफ वायचं डिस्ट्रीब्युशन फाइंड करायचं आहे. सो एफ ऑफ वायचं डिस्ट्रीब्युशन फाइंड करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल एफ ऑफ एक्सचं डिस्ट्रीब्युशन मल्टिप्लाय बाय जॅकोबियन डिटर्मिनंट ऑफ द जॅकोबियन. सो या फॉर्म्युलाचा यूज करून तुम्ही काय करू शकता तर डिस्ट्रीब्युशन ऑफ वाय जे आहे ते ऑप्टेन करू शकता. सो आपण हे बघितलेलं आहे बेसिकली हा जॅकोबियन कशा रीतीने ऑप्टेन करायचा. त्यानंतर एफ ऑफ एक्स मधल्या ज्या काही टर्म आहेत म्हणजे एक्स ज्यावेळी पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असेल त्या केसमध्ये एक्स मधल्या ज्या ज्या काही टर्म्स आहेत एक्सच्या ज्या काही टर्म्स आहेत त्या आपल्याला इन टर्म्स ऑफ वाय एक्सप्रेस कराव्या लागतील. सो वाय मध्ये कशा प्रकारे आपण एक्सप्रेस करू शकतो तर एक्स इज इक्वल टू सी वाय प्लस म्यू. सो ज्या ज्या ठिकाणी एक्स आहे त्या ठिकाणी सी वाय अगेन वेक्टर आहे आणि म्यू पण वेक्टर आहे. सो हे जे काही ट्रान्सफॉर्मेशन आहे ते तुम्ही यूज करू शकता आणि त्यानंतर डिटर्मिनंट ऑफ जो काही जॅकोबियन आहे त्याचा डिटर्मिनंट तुम्ही ऑप्टेन करू शकता. सो हे सगळं आपण कॅल्क्युलेशन केलेलं आहे. बेसिकली डिटर्मिनंट ऑफ ह्या जो काही जॅकोबियन आहे त्याचा डिटर्मिनंट आपल्याला सिग्मा रेस टू 1/2 मिळालेला होता. देन हे जे काही एक्सपोनेन्शियलची जी काही क्वांटिटी आहे दॅट इज 1 - 2 एक्स मायनस म्यू. सो एक्स मायनस म्यूच्या जागी जर मी सी वाय प्लस म्यू मायनस म्यू हे जर पुट केलं देन अगेन सिग्मा इनवर्स. सो सिग्मा इनवर्स जो आहे तुम्ही कसं लिहू शकतो दॅट इज सी इंटू सी प्राईम इनवर्स अँड देन अगेन सी एक्सच्या जागी सी वाय प्लस म्यू मायनस म्यू अशा प्रकारे. सो हे म्यू म्यू कॅन्सल होऊन जाईल आणि या ठिकाणी एक्सपोनेन्शियल ऑफ 1 - 1/2 देन सी वाय प्राईम सी देन सी प्राईम सी प्राईम इनवर्स अशा प्रकारे ही क्वांटिटीची काही ती मिळणार आहे सी इनवर्स सी वाय. सो बेसिकली हे जे आहे ते आयडेंटिटी मॅट्रिक्स होऊन जाईल. सो -1/2 वाय प्राईम वाय एक्सपोनेन्शियल ऑफ ही क्वांटिटी तुम्हाला मिळणार आहे. सो हे सगळं आपण ऑप्टेन केलेलं आहे ज्यावेळी आपण कॅरेक्टरिस्टिक फंक्शन ऑप्टेन केलेलं आहे त्यावेळी. सो त्याचं जे काही प्रूफ आहे त्याच्यामध्ये परत आणखी तुम्ही हे बघू शकताय. सो याचा जो काही रिड्यूस फॉर्म आहे आणि जॅकोबियन आपला काय मिळालं होतं सिग्मा रेस टू 1/2 अँड 1/2 पाय रेस टू p/2 अँड देन जॅकोबियन डिटर्मिनंट ऑफ सिग्मा रेस टू 1/2 हे कॅन्सल होऊन जाईल आणि हा जो काही रिमेनिंग पीडीएफ आहे 1/2 पाय रेस टू p/2 एक्सपोनेन्शियल ऑफ -1/2 वाय प्राईम वाय हा बेसिकली आयडेंटिटी स्टँडर्ड मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचा पीडीएफ आहे. सो आपण त्या केसमध्ये वाय फॉलोज पी व्हेरिएट स्टँडर्ड नॉर्मल डिस्ट्रीब्युशन असं शो करू शकतो. सो जस्ट तुम्हाला काय करायचं आहे की ते ट्रान्सफॉर्मेशन कन्सिडर करायचं आहे आणि त्या ट्रान्सफॉर्मेशनचा यूज करून तुम्हाला वायचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते ऑप्टेन करायचं आहे. सो ज्यावेळी तुम्ही कॅरेक्टरिस्टिक फंक्शनच्या वगैरे नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील त्यावेळी त्याच्यामध्ये हे प्रूफ असेल. सो सिमिलर वेने तुम्ही ते प्रूफ जे आहे ते लिहू शकता. देन नेक्स्ट आपल्याला काय बघायचं सेकंड रिझल्ट काय याच्यावरचा स्टँडर्ड नॉर्मल किंवा स्टँडर्ड मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनसाठी जर वाय फॉलोज p variate normal distribution with mean 0 and variance covariance matrix IP then characteristic function of y is basically
जे काही कॅरेक्टरिस्टिक फंक्शन असतं वायचं, आय ऑफ वाय टी इज इक्वल टू ई रेस टू -1/2 टी प्राईम टी असं आहे, हे आपल्याला शो करायचं आहे. सो त्यासाठी आपण काय करू शकतो, तर जो काही कॅरेक्टरिस्टिक फंक्शनचा फॉर्म्युला आहे तो कन्सिडर करू शकतो. सो हे प्रूव्ह करायचं असेल तर फाय वाय टी इज इक्वल टू एक्सपेक्टेशन ऑफ ई रेस टू आय टी प्राईम म्यू. देन या ठिकाणी बेसिकली आपल्याला सॉरी आय टी वाय हे कन्सिडर करावं लागेल. देन हे जे काय आहे तो टी इज वेक्टर, वाय इज द वेक्टर, सो इज एक्सपेक्टेशन ऑफ ई रेस टू आय इंटू बेसिकली हे जे काय आहे टी प्राईम वाय ते आपण अशा प्रकारे लिहू शकतो, T1 T2 अप टू टी पी. दिस इज द म्हणजे पी व्हॅल्यू असणार एक वेक्टर असणार आहे. देन y1 y2 अप टू yp. सो टी प्राईम वाय जो आहे तो आपण T1 y1 प्लस T2 y2 अप टू टी पी वाय पी अशा फॉर्ममध्ये लिहू शकतो. सो एक्सपेक्टेशन ऑफ ई रेस टू आय इंटू टी प्राईम वाय आपण ह्या क्वांटिटीने रिप्लेस करणार आहे, दॅट इज T1 y1 प्लस T2 y2 अप टू टी पी वाय पी. देन प्रत्येकाचं जे काय आहे ते सेपरेट आपण क्वांटिटी ही आउटसाइड दी ब्रॅकेट कन्सिडर करूया, दॅट इज एक्सपेक्टेशन ऑफ आय प्राईम T1 y1. देन अगेन हे जर मी जे काही प्लस मध्ये आहे ते इन टर्म्स ऑफ द प्रॉडक्ट फॉर्म लिहू शकतो, आणि त्यानंतर प्रॉडक्ट फॉर्म मध्ये आहे ते एक्सपेक्टेशन ऑफ प्रोडक्ट जो आहे इथं वाय आहे से इंडिपेंडेंट असल्यामुळं एक्सपेक्टेशन ऑफ प्रोडक्ट जो आहे तो सेपरेट प्रोडक्ट ऑफ द एक्सपेक्टेशन अशा फॉर्म मध्ये लिहू शकतो. सो आय टी वाय अप टू एक्सपेक्टेशन ऑफ ई रेस टू आय टी पी वाय पी. सो दिस इज द कॅरेक्टरिस्टिक फंक्शन्स ऑफ द स्टँडर्ड नॉर्मल डिस्ट्रीब्युशन, युनिव्हेरिएट नॉर्मल स्टँडर्ड डिस्ट्रीब्युशन. सो त्या केसमध्ये हे जे आहे ते काय असतं, दॅट इज ई रेस टू मायनस टी स्क्वेअर डिवायडेड बाय T1 स्क्वेअर डिवायडेड बाय 2 ई रेस टू मायनस T2 स्क्वेअर डिवायडेड बाय 2. हे जे आहे ते स्टँडर्ड नॉर्मलचे कॅरेक्टरिस्टिक फंक्शनची प्रॉपर्टी यूज करून या ठिकाणी मी लिहिलेलं आहे. स्टँडर्ड नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचे जे काही कॅरेक्टरिस्टिक फंक्शन असतं ते, सो टी पी स्क्वेअर डिवायडेड बाय 2. आणि त्यानंतर आपण बेसिकली हे काय लिहू शकतो बघा, ई रेस टू -1/2 T1 स्क्वेअर प्लस T2 स्क्वेअर अप टू टी पी स्क्वेअर. आणि देन हे जे काय आहे ते आपण इन टर्म्स ऑफ द मॅट्रिक्स फॉर्म मध्ये लिहू शकतो, वेक्टरच्या मल्टिप्लिकेशनच्या फॉर्म मध्ये लिहू शकतो, दॅट इज ई रेस टू -1/2 टी प्राईम टी. सो बेसिकली हेच आपल्याला प्रूव्ह करायचं आहे, म्हणजे वायचं जे काही कॅरेक्टरिस्टिक फंक्शन आहे फाय ऑफ वाय टी इज नथिंग बट ई रेस टू 1/2 टी प्राईम टी आहे, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. जस्ट आपण सिम्पलर जो काही फॉर्म्युला आहे कॅरेक्टरिस्टिक फंक्शनचा तो कन्सिडर केलेला आहे, आणि त्यानंतर जस्ट सिम्प्लिफिकेशन जे आहे ते करत गेलेलो आहे. म्हणजे जे काही वेक्टरचं मल्टिप्लिकेशन आहे ते आपण सिम्प्लिफाय केलं इन टर्म्स ऑफ द मल्टिप्लिकेशन अँड ऍडिशन ऑफ इच अँड एव्हरी कंपोनंट्स ऑफ द वेक्टर टी अँड वाय. आणि त्यानंतर जे काही मल्टिप्लिकेशन आहे ते आपण सॉरी एक्सपोनेन्शियल ऑफ जी ऍडिशनची जी काही टर्म होती आपण ती इन टर्म्स ऑफ द मल्टिप्लिकेशन लिहिलेले आहे. सो देन स्टँडर्ड नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं जे काही कॅरेक्टरिस्टिक फंक्शनचा फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युलाचा यूज करून ती जी काही व्हॅल्यू आहे ती आपण या ठिकाणी प्लेस केलेली आहे, आणि देन परत सिम्प्लिफाय केल्यानंतर त्याचं जे काही कॅरेक्टरिस्टिक फंक्शन आहे ते आपल्याला मिळालेलं आहे. सो ई रेस टू 1/2 टी प्राईम टी अशा प्रकारे आपल्याला स्टँडर्ड मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं कॅरेक्टर फंक्शन जे आहे ते आपल्याला मिळालेलं आहे. सो अशा प्रकारे याच्यावरती जे काही एक्झाम मध्ये रिझल्ट वगैरे जे आहेत ते विचारले जाऊ शकतात. आता यानंतर मी तुम्हाला काल मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनच्या काही प्रॉपर्टीज सुरुवातीला सांगितल्या होत्या, आणि मी म्हटलं होतं की हा प्रॉपर्टी आपण जस्ट काही रिझल्ट प्रूव्ह करण्यासाठी यूज करणार आहोत, बट त्यानंतर आपण त्याचे प्रूफ पण बघणार आहे. सो त्यामधली पहिली जी काही प्रॉपर्टी होती ती प्रॉपर्टी काय होती, तर बेसिकली एनी सबसेट ऑफ दी जर तुम्ही कोणताही सबसेट जर कन्सिडर केला, सपोज एक्स फॉलोज
पी वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ मीन वेक्टर म्यू अँड व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स सिग्मा अशा प्रकारे असेल आणि तुम्ही या एक्सचा कोणताही सबसेट जर कन्सिडर केला तर त्याचं जे काही डिस्ट्रीब्युशन असतं ते मल्टीवेरिएट किंवा नॉर्मल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते फॉलो करत असतं. देन याचं लिनियर कॉम्बिनेशन जरी कन्सिडर केलं तर त्याचं पण डिस्ट्रीब्युशन जे आहे ते नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असतं. अगेन जर यामध्ये जे काही कॉम्पोनंट्स आहेत ते जर त्यांच्यामधला कोव्हेरियन्स जर 0 असेल किंवा अनकोरिलेटेड असतील तर बेसिकली ते दोन कॉम्पोनंट इंडिपेंडेंट आहेत असं आपण म्हणू शकतो. सो हा जो काही रिझल्ट आहे जर दोन म्हणजे कॉम्पोनंट अनकोरिलेटेड असतील तर ते म्हणजे सपोज एक्स आणि वाय दोन रॅन्डम व्हेरिएबल आहेत आणि ते अनकोरिलेटेड आहेत आणि जर ते अनकोरिलेटेड असतील तर आपण बेसिकली ते इंडिपेंडेंट आहेत असं सांगू शकत नाही. बट इन केस ऑफ द नॉर्मल डिस्ट्रीब्युशन ही जी काही प्रॉपर्टी आहे ती ट्रू आहे. जर म्हणजे दोन नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड रॅन्डम व्हेरिएबल जर अनकोरिलेटेड असतील तर ते बेसिकली इंडिपेंडेंट असतात. सो इन जनरल रिझल्ट काय आपला की दोन व्हेरिएबल जर इंडिपेंडेंट असतील तर बेसिकली ते अनकोरिलेटेड असतात अशा प्रकारचा आपला रिझल्ट आहे. बट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीत हा जो काही रिव्हर्स केस पण जी आहे ती एक्झिस्ट होते. म्हणजे अनकोरिलेटेड असेल तर इंडिपेंडेंट असतात हे काय आहे ते नॉर्मल डिस्ट्रीब्युशनसाठी ट्रू असतं. सो आता त्यामध्ये 1 बाय 1 प्रॉपर्टी जी आहे ती आपल्याला प्रूव्ह करायची आहे. फर्स्ट आपण बघणार आहे की लिनियर कॉम्बिनेशन जर आपण कन्सिडर केलं तर लिनियर कॉम्बिनेशन हे अगेन नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतं हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. सो सपोज एक्स फॉलोज पी वेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन्स देन वाय हे एक असं ट्रान्सफॉर्मेशन आहे दॅट इज a1 x1 प्लस a2 x2 अप टू AP XP आणि इथला जो हा जो काही AI आहे त्यातला AI बिलॉंग्स टू दी रिअल लाईन म्हणजे रिअल नंबर आहे कोणता तरी आणि ऍटलिस्ट वन ऑफ दी AI इज नॉट इक्वल टू 0. एक तरी AI हा नॉन झिरो असला पाहिजे. सो त्या केसमध्ये हे जे काही आपण लिनियर ट्रान्सफॉर्मेशन कन्सिडर केलेलं आहे which is the component of the random vector p variant random vector त्याचं जे काही कॉम्पोनंट्स आहे त्याचे लिनियर कॉम्बिनेशनचं जे काही डिस्ट्रीब्युशन असणार आहे ते आपल्याला फाइंड करायचं आहे. सो अगेन हे आपल्याला फाइंड करण्यासाठी आपण MGF चा जो काही यूज आहे तो यूज करू शकतो बिकॉज युनिकनेस प्रॉपर्टी ऑफ द MGF म्हणजे जर त्याचं MGF आपण फाइंड केलं आणि ते एखाद्या पर्टिक्युलर डिस्ट्रीब्युशनचं MGF येत असेल तर बेसिकली वायचं डिस्ट्रीब्युशन आहे ते पर्टिक्युलर डिस्ट्रीब्युशन आहे असं आपण म्हणू शकतो बाय युनिकनेस प्रॉपर्टी ऑफ द MGF. सो या ठिकाणी आपण MGF ऑफ वाय कन्सिडर करूया आणि त्यानंतर काय व्हॅल्यू येते ते आपण बघूया. सो MGF ऑफ yt is equal to expectation of e raised to t prime y. then y ची जी काही व्हॅल्यू आहे ती पुट करा या ठिकाणी एक्सपेक्टेशन ऑफ e raised to t prime y that is a1 x1 plus a2 x2 up to ap xp. सो ही जी काही व्हॅल्यू आहे ती आपण पुट करूया किंवा याच्याऐवजी जस्ट आपण ए प्राईम एक्स अशा प्रकारे व्हॅल्यू जी आहे ती पुट करू शकतो. सो इव्हन हे जे काही लिनियर कॉम्बिनेशन आहे इन टर्म्स ऑफ दी वेक्टर प्रॉडक्ट जर तुम्ही लिहिलं तर ते अशा फॉर्म मध्ये लिहिता येईल दॅट इज ए प्राईम एक्स. सो दिस इज द एक्सपेक्टेशन ऑफ e रेज टू टी प्राईम ए प्राईम एक्स. सो एक्सपेक्टेशन ऑफ टी प्राइम वाय दॅट इज सॉरी टी वाय आणि या ठिकाणी आपण काय केलेलं आहे वाय जो आहे तो ए प्राईम एक्स अशा फॉर्म मध्ये एक्सप्लेन केलेला आहे. सो ई रेस टू टी ए प्राईम एक्स हा आपला आता याचं एक्सपेक्टेशन आपल्याला फाइंड करायचं आहे. सो टी इंटू ए प्राईम ही जी काही क्वांटिटी आहे त्याच्याऐवजी आपण एस प्राईम पुट करूया. ते जर तुम्ही पुट केलं तर त्या केसमध्ये एक्सपेक्टेशन ऑफ ई रेस टू एस प्राईम एक्स ही जी काही क्वांटिटी आहे ती तुम्हाला ऑब्टेन करावी लागेल. सो आता या केसमध्ये बघा एक्स जो आहे तो पी वेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतो आहे आणि पी वेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन जर फॉलो करत असेल तर त्या केसमध्ये ही जी काही क्वांटिटी असणार आहे ती MGF ऑफ दॅट पी वेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन असणार आहे. टीच्या ऐवजी आपण या ठिकाणी यस हा व्हेरिएबल यूज केलेला आहे. सो हे जे काही MGF येणार आहे ते काय येणार आहे बघा दॅट इज टी इंटू ए प्राईम म्यू प्लस सॉरी टी आता हे इन टर्म्स ऑफ द यस आपल्याला लिहायचं आहे. सो ई रेस टू यस प्राईम म्यू हे जे आहे ते बेसिकली आपलं MGF असेल म्हणजे आताच आपण मल्टीवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं MGF ऑब्टेन केलेलं आहे ज्यामध्ये या ठिकाणी टी हा व्हेरिएबल यूज केलेला होता दॅट इज ई रेस टू टी प्राईम म्यू प्लस 1 डिवायडेड बाय
2, देन बेसिकली एस प्राइम सिग्मा एस, अशा प्रकारे ही जी काही एमजीएफ आहे ते आलं होतं. सो आता आपण एस जो आहे तो अगेन रिप्लेस करूया टी इंटू ए ने. सो ई इज इक्वल टू e raised to t into a prime mu plus 1 by 2. S is nothing but t into a prime sigma, and S is equal to basically आता याचा तुम्ही प्राइम जर कन्सिडर केला तर तो तुम्हाला मिळणार आहे, दॅट इज a into t prime. सो e raised to t into a prime mu plus 1 half, देन बेसिकली ही जी काही क्वांटिटी आहे t into a sigma a prime टी प्राइम. सो अशा प्रकारे ही जी ए प्राइम सिग्मा ए टी प्राइम अशा प्रकारे ही जी काही क्वांटिटी आहे ती मिळणार आहे. सो आपण काय करू शकतो आता, हे या ठिकाणी हे कंपॅरिझन आहे ते आता ज्यावेळी तुम्ही हे जर एमजीएफ जर ऑब्झर्व केलं तर बेसिकली अगेन हे जे काही एमजीएफ आहे ते नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं एमजीएफ असल्यासारखं दिसतंय, आणि त्यामधला हा जो काही मीन आहे तो बेसिकली ए प्राइम म्यू आहे, आणि जो काही व्हेरियन्स आहे तुमचा तो सिग्मा स्क्वेअर इज नथिंग बट ए सिग्मा ए प्राइम अशा प्रकारे आहे. सो अगेन दिस इज द एमजीएफ ऑफ नॉर्मल डिस्ट्रीब्युशन, आणि त्या नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचे जे काही पॅरामीटर्स असणार ते काय असणार आहे तर ए प्राइम म्यू, आणि व्हेरियन्सचा जो काही पॅरामीटर आहे तो असणार आहे ए सिग्मा ए प्राइम. सो आता या केसमध्ये हे जे काही वायचं डिस्ट्रीब्युशन आहे ते अगेन नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो होणार आहे, आणि नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचे जे काही पॅरामीटर्स असतील ते काय असणार आहे तर ए प्राइम म्यू आणि ए प्राइम सिग्मा ए अशा प्रकारे त्याचे जे काही पॅरामीटर्स आहेत ते असणार आहेत. सो म्हणजे हे मी कम्पेअर करतोय. आता तुम्हाला जर युनिव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं एमजीएफ माहिती असेल तर त्या अशा प्रकारे असतात, दॅट इज टी प्राइम टी म्यू प्लस 1 हाफ टी स्क्वेअर सिग्मा स्क्वेअर. आता या ठिकाणी टी स्क्वेअर सिग्मा स्क्वेअर जो आहे तो हा जर मॅट्रिक्स फॉर्म मध्ये लिहिला दॅट इज टी इंटू टी प्राइम, तर ही जी काही सिग्मा स्क्वेअर ही जी काही क्वांटिटी आहे ती नथिंग बट ए सिग्मा ए प्राइम अशा प्रकारे आपण लिहू शकतो. सो बेसिकली जर कोणतंही लिनियर कॉम्बिनेशन जर तुम्ही कन्सिडर केलं, वाय इज बेसिकली लिनियर कॉम्बिनेशन ऑफ द कॉम्पोनंट्स ऑफ द पी व्हेरिएट जो काही रॅन्डम वेक्टर आहे ज्यामध्ये पी व्हेरिएट नॉर्मली डिस्ट्रीब्युशनचा त्यामधले कॉम्पोनंट्स आपण कन्सिडर केले होते, आणि त्याचं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते बेसिकली अगेन नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो होत आहे, दॅट इज ए प्राइम म्यू आणि ए प्राइम सिग्मा ए. आता हे युनिव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आहे, आणि हे डिस्ट्रीब्युशन किती व्हेरिएटचं आहे हे जर तुम्हाला फाइंड करायचं असेल तर बेसिकली याचे डायमेन्शन्स चेक करा, मीनचे आणि मीनचा जो काही तुमची क्वांटिटी आलेली आहे त्याची, आणि व्हेरियन्सचे डायमेन्शन्स बघा. सो बेसिकली या ठिकाणी ए प्राइम म्यू जर तुम्ही कॅल्क्युलेट केला तर अगेन तुम्हाला 1/1 क्वांटिटी म्हणजे कॉन्स्टंट मिळणार आहे, आणि अगेन व्हेरियन्ससाठी पण 1/1 जो आहे तो एक कॉन्स्टंट मिळणार आहे. सो दिस इज वायचं जे काही डिस्ट्रीब्युशन असतं ते युनिव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन असतं, त्याचे पॅरामीटर्स काय असतात तर ए प्राइम म्यू आणि ए सिग्मा ए. सो याच्यावर रिलेटेड जे काही एक्झाम्पल्स आहेत ते तुम्हाला विचारले जाऊ शकतात, म्हणजे इफ एक्स फॉलोज पी व्हेरिएट सम एखादा मीनचा जो काही क्वांटिटीज आहेत त्या दिल्या जाऊ शकतात. आता सपोज बाय व्हेरिएट केस जर आपण कन्सिडर केली पी इज इक्वल टू 2, सो सपोज 4 and 8 असं त्याचा मीन आहे, आणि व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे तो 2 4 देन 8 8 अशा प्रकारे आहे. सो सपोज एक्सचं डिस्ट्रीब्युशन अशा प्रकारे बाय व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो होत आहे विथ मीन वेक्टर दिस अँड व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स हा आहे, आणि त्यानंतर एक लिनियर कॉम्बिनेशन ऑफ x1 आणि x2 आपण कन्सिडर केलं, दॅट इज 3x1 प्लस 4x2, आणि याचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला ऑब्टेन करायचं असेल तर त्या केसमध्ये बेसिकली हा जो काही वाय आहे याचं जे काही डिस्ट्रीब्युशन असणार आहे त्याचा आपण बेसिकली हे ते जर तुम्हाला फाइंड करायचं असेल तर याच्यावरून ते तुम्ही फाइंड करू शकता. सो दॅट इज म्हणजे हा तुमचा म्यू आहे, हा तुमचा सिग्मा आहे. आता या केसमध्ये तुमचा ए प्राइम काय असणार आहे बघा 3 into 4 अशा प्रकारे. सो 3 into 4 into म्यू म्हणजे 4/8 दॅट इज 44 हा मीन असेल. वायचं जे काही डिस्ट्रीब्युशन असणार आहे ते नॉर्मल डिस्ट्रीब्युशन असेल विथ 44 मीन, आणि त्यानंतर व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे तो कसा आपण फाइंड करणार आहे, किंवा व्हेरियन्सची जी काही व्हॅल्यू होती आपण कशी फाइंड करणार आहे तर ए प्राइम सिग्मा ए. सो बेसिकली 3 into 4 देन 2 into 8 8 4 देन अगेन 3/4. ही जर क्वांटिटी सॉल्व्ह केली तर तुम्हाला अगेन एक नंबर मिळेल, बिकॉज याचे डायमेन्शन्स बघा 1/2 आहेत, 2/2 आहेत, 2/1 आहेत. सो अगेन 1/1 ची
काहीतरी व्हॅल्यू मिळेल, ती बेसिकली या ठिकाणी व्हेरियन्सची व्हॅल्यू असणार आहे. सो अशा प्रकारे एक्झाम्पल जे आहेत ते तुम्हाला विचारले जाऊ शकतात, या रिझल्ट वरती डिपेंड असणार आहे. सो याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं एक्झाम्पल जे आहे ते विचारलं जाऊ शकतं. म्हणजे x1 c1 y हा 5 व्हेरिएट किंवा 4 व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतो, त्याचं मीन आणि व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स तुम्हाला प्रोव्हाइड केलेला जाऊ शकतो. आणि त्यानंतर हे काही जे काही लिनियर कॉम्बिनेशन आहे 3 या 4 रॅन्डम वेक्टर रॅन्डम व्हेरिएबलचं त्याचं डिस्ट्रीब्युशन काय आहे हे फाइंड करण्यासाठी विचारलं जाऊ शकतं. सो बेसिकली हे जे काही प्रूफ आहे ज्यावरून आपण सांगू शकतो की जर कोणतंही लिनियर कॉम्बिनेशन तुम्ही कन्सिडर केलं, जर जे काही रॅन्डम वेक्टर आहे पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतो त्याच्या कंपोनंटचं, तर त्याचं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो होणार आहे. आता हे झालं, ही कशासाठी झालं तर ज्यावेळी तुम्ही एक लिनियर कॉम्बिनेशन कन्सिडर केलेलं आहे आणि ओनली वन लिनियर कॉम्बिनेशन असेल तर अशाच रीतीने आपण बेसिकली काय करू शकतो तर मल्टिपल लिनियर कॉम्बिनेशन जे आहे ते कन्सिडर करू शकतो आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन काय असतो हे पण आपण फाइंड करू शकतो. सो हा फर्स्ट रिझल्ट जो आहे दॅट इज एनी लिनियर कॉम्बिनेशन ऑफ दी जे काही नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतात त्याचे कंपोनंटचं लिनियर कॉम्बिनेशन जर तुम्ही कन्सिडर केलं तर त्याचं जे काही डिस्ट्रीब्युशन असणार आहे ते अगेन लिनियर नॉर्मल डिस्ट्रीब्युशन असणार आहे. आणि त्याचे पॅरामीटर्स काय असतील तर ए प्राइम म्यू आणि ए प्राइम सिग्मा ए हे त्याचे बेसिकली व्हेरियन्स आणि मीनचे जे काही व्हॅल्यूज असणार ते असणार आहेत. आता याच्यानंतर आपल्याला एक अजून एक रिझल्ट बघायचा आहे, दॅट इज प्रत्येक कंपोनंट जो आहे एक्स आयचा, जर सपोज एक्स हा पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असेल, सो म्यू अँड सिग्मा, त्या केसमध्ये एक्स हा जो काही वेक्टर आहे त्या एक्सचे कंपोनंट्स आपण कन्सिडर केले, दॅट इज x1 x2 अप टू xp. ह्या प्रत्येक कंपोनंटचं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते बेसिकली नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो होत आहे विथ मीन μ1 अँड व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स सिग्मा 1 1 किंवा सिग्मा स्क्वेअर व्हेरियन्स. सो अशा प्रकारे ह्या प्रत्येक x1चं xi डिस्ट्रीब्युशन जे आहे ते नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ μy अँड सिग्मा आय स्क्वेअर किंवा सिग्मा आय अशा प्रकारे फॉलो होते, आपल्याला शो करायचा आहे. सो वरचा जो काही आपण आता रिझल्ट प्रूव्ह केलेला आहे त्या रिझल्टचा यूज करून आपण हे जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते ऑब्टेन करू शकतो. सो स्पेसिफिक केस जी आहे ती कन्सिडर करूया. आय इज इक्वल टू 1 असताना, सपोज आय इज इक्वल टू 1 असेल तर त्या केसमध्ये ए प्राइम एक्स हे जे काही ट्रान्सफॉर्मेशन असणार आहे, सो बेसिकली त्याचे एलिमेंट्स अशा प्रकारे असतील, दॅट इज 1 0 0 हा पी बाय 1 बाय पी चा मॅट्रिक्स असणार आहे. सो ए प्राइम या ठिकाणी मी कन्सिडर केलेलं आहे, फर्स्ट व्हॅल्यू 1 कन्सिडर केलेले आहे, बाकीच्या सगळ्या व्हॅल्यू 0 कन्सिडर केलेल्या आहेत. देन एक्स जो आहे तो आपला बेसिकली x1 x2 अप टू xp असेल. सो हे जे काय असणार आहे हे जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर तुम्हाला काय मिळेल x1 मिळेल. सो आपल्याला सुरुवातीला आपण x1चं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करूया आणि x1चं डिस्ट्रीब्युशन आपल्याला मिळालं की आपण एनी म्हणजे कोणत्याही आयच्या कोणत्याही व्हॅल्यूसाठी x2 असेल म्हणजे 2 असेल 3 असेल, सो x2 x3 x5 कशाचंही डिस्ट्रीब्युशन जे आहे ते ऑब्टेन करू शकतो. त्यासाठी काय करावं लागेल की या ए या वेक्टरचा तो पर्टिक्युलर कंपोनंट हा 1 पुट करा, बाकीचे जे काही रिमेनिंग कंपोनंट्स आहेत ते 0 ला सबस्टिट्यूट करा. सो नाव आता या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की ए प्राइम एक्स जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो होतं विथ ए प्राइम म्यू अँड ए प्राइम सिग्मा ए अशा प्रकारे. सो आता आपल्याला ए प्राइम म्यू आणि ए प्राइम सिग्मा ए जी काय आहे ते क्वांटिटी आपल्याला फाइंड करण्याची गरज आहे. सो हा जो काही ए प्राइम म्यू असणार आहे यामध्ये फक्त ए प्राइम आपल्याला माहिती आहे दॅट इज 1, फर्स्ट एंट्री 1 आहे, बाकीचे सगळे जे काही एंट्रीज आहेत त्या 0 आहेत. सो 1 0 अप टू 0. देन म्यू जो आहे तो p बाय 1 चा वेक्टर असणार आहे, μ2 अप टू μp, सो p बाय 1. देन ही जर सॉल्व्ह केलं तर तुम्हाला काय मिळेल μ1 हे मिळणार आहे. सो ए प्राइम म्यू इज इक्वल टू μ1. सो ए प्राइम एक्स इज नथिंग बट x1 आहे या केसमध्ये, which is follows normal distribution with mean μ1 and variance covariance matrix वरून आपल्याला त्याच्या variance ची व्हॅल्यू फाइंड करता येऊ शकते, that is 1 0. then variance covariance matrix काय असणार आहे सिग्मा 1 1 सिग्मा 1 2 अप टू सिग्मा 1p, then again सिग्मा 1 2 बिकॉज ऑफ डायगोनल एंट्री ज्या आहेत म्हणजे सिमेट्रिक मॅट्रिक्स असतो हा बेसिकली, सिग्मा 2 2 सिग्मा 2p, then सिग्मा
1p sigma 2p up to sigma pp into again 1 0 0. सो हा जो काय आहे तो अगेन पी बाय 1 चा मॅट्रिक्स असेल, हा जो आहे तो 1 बाय पी चा मॅट्रिक्स आहे आणि हा पी बाय पी चा मॅट्रिक्स आहे. तर हे सगळं तुम्ही सॉल्व्ह केलं तर तुम्हाला बेसिकली अगेन काय मिळणार आहे, तर 1 बाय 1 चा जो काही मॅट्रिक्स व्हॅल्यू आहे ती मिळणार आहे. सो फर्स्ट कॉलम फर्स्ट रो आणि फर्स्ट कॉलमचं मल्टिप्लाय केलं तर सिग्मा 1 1 मिळेल, देन अगेन सिग्मा 1 2 अप टू सिग्मा 1 पी मिळणार आहे, देन 1 0 अप टू 0 अशा प्रकारे ही क्वांटिटी आहे. सो फायनल जे काय आहे हे आणि हे मल्टिप्लिकेशन केलं तर तुम्हाला सिग्मा 1 1 अशा प्रकारे मिळणार आहे. सो ए प्राइम सिग्मा ए इज नथिंग बट सिग्मा 1 1 विच इज इक्वल टू सिग्मा 1 स्क्वेअर अशा प्रकारे आपण लिहू शकतो. सो x1 चं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते काय फॉलो करते, नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ म्यू 1 अँड व्हेरियन्स इज इक्वल टू सिग्मा 1 स्क्वेअर. सो या ठिकाणी आपण आय इज इक्वल टू 1 साठी फाइंड केले. सो आय इज इक्वल टू एनी व्हॅल्यू साठी सिमिलर वेन आपण हे जे काही ते प्रूव्ह करू शकतो. म्हणजे जो काही रॅन्डम वेक्टर असतो पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असणारा, त्या पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करत असलेल्या जो काही रॅन्डम वेक्टर आहे त्याचे प्रत्येक इलिमेंटचं जे काही डिस्ट्रीब्युशन असणार आहे ते नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतं विथ करस्पॉन्डिंग पॅरामीटर. त्यानंतर याचे जे काही इलिमेंट्स आहेत त्याचं लिनियर कॉम्बिनेशन जरी तुम्ही कन्सिडर केलं तर त्याचं पण डिस्ट्रीब्युशन जे आहे ते नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो होत असतं. सो याच्यावरती खूप सारे एक्झाम्पल्स हे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जे आहे त्याच्यामध्ये विचारले जाण्याची पॉसिबिलिटी आहे. सो जस्ट तुम्हाला कशा रीतीने तो ऑप्टेन करायचा आहे किंवा त्याचा फॉर्म्युला जर माहिती असेल तर तुम्ही एक्झाम्पल कोणतंही यावरचं सॉल्व्ह करू शकता. सो त्यासाठी तुम्हाला जस्ट तुमचा जो काही ए प्राइम ए वेक्टर आहे आणि त्यानंतर जो काही तुमचे करस्पॉन्डिंग वेक्टर्स आहेत ते तुम्हाला फाइंड करण्याची गरज आहे आणि त्या व्हॅल्यूचा यूज करून तुम्ही एक्झाम्पल मध्ये त्या करस्पॉन्डिंग व्हॅल्यू पुट करून त्या डिस्ट्रीब्युशनचे जे काही पॅरामीटर्स आहेत ते ऑप्टेन करू शकता. सो देन आता नेक्स्ट आपल्याला हा जो काही रिझल्ट आहे तो आपण जस्ट युनिव्हेरिएट किंवा वेक्टर साठी प्रूव्ह केला लिनियर कॉम्बिनेशन साठी. आता जर तुमच्याकडे सपोज मल्टिपल लिनियर कॉम्बिनेशन्स असतील, क्यू लिनियर कॉम्बिनेशन्स असतील तर त्या केसमध्ये किंवा पी लिनियर कॉम्बिनेशन्स असतील तर त्या पी लिनियर कॉम्बिनेशनचं डिस्ट्रीब्युशन हे काय असतं हे आपल्याला बघायचं आहे. सो सपोज आतापर्यंत आपण काय बघितलं की ए प्राइम एक्सचं डिस्ट्रीब्युशन काय आहे आणि ए हा तुमचा वेक्टर होता बेसिकली 1 बाय पी चा. आता सपोज एक्स फॉलोज पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आहे विथ म्यू अँड सिग्मा आणि त्या केसमध्ये ए हा एक पी बाय पी नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स असेल. ओके, नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स असेल आणि त्या केसमध्ये तुम्हाला ए प्राइम एक्स किंवा ए एक्स याचं म्हणजे मॅट्रिक्स ए मल्टिप्लाय बाय वेक्टर एक्स याचं डिस्ट्रीब्युशन ऑप्टेन करायचं असेल, वाय इज इक्वल टू ए एक्सचं डिस्ट्रीब्युशन जर ऑप्टेन करायचं असेल किंवा हे जे काही वायचं डिस्ट्रीब्युशन आहे ते पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतं हे शो करायचं असेल विथ ए म्यू अँड ए सिग्मा ए प्राइम अशा प्रकारे त्याचे पॅरामीटर्स असतात. सो वाय जो आहे तो ए एक्स जर आपण कन्सिडर केला तर ह्या वायचं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतं विथ पॅरामीटर ए म्यू अँड ए सिग्मा ए प्राइम. सो हे आपल्याला शो करायचं आहे. ते जर शो करायचं असेल तर अगेन आपण MGF चा यूज करून हे जे आहे ते प्रूव्ह करू शकतो. सो वाय इज इक्वल टू आपला ए एक्स आहे आणि या ठिकाणी ए इज द पी बाय पी मॅट्रिक्स, एक्स इज द बेसिकली 1 बाय पी चा वेक्टर असेल. देन we have to obtain the MGF of y. So MGF of y is equal to expectation of e raised to t prime y. Then put expectation of e raised to t prime y is equal to ax ही जी काही क्वांटिटी आहे ती पुट करा. देन आता ह्या t prime a is equal to आपण काय करूया की s prime पुट करूया, that is t prime a. देन बेसिकली हे जे आहे ते काय होईल एक्सपेक्टेशन ऑफ एस रेस टू एक्स. अगेन हे जे काय आहे ते MGF ऑफ पी व्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं MGF असेल ऍट किंवा ज्यावेळी तुम्ही हा जो काही टीच्या ऐवजी एस कन्सिडर कराल त्या केसमध्ये. सो MGF ऑफ एक्स इव्हॅल्युएटेड ॲट एस आणि हे आपण ऑप्टेन केलेलं आहे. MGF ऑफ एक्स जास्त
ते काय असतं तर ई रेस टू टी प्राइम म्यू. सो एस प्राइम म्यू प्लस 1/2 टू एस प्राइम सिग्मा एस, अशा प्रकारे हे जे काय असणार आहे ते असणार आहे. सो देन एस प्राइमची जी काही व्हॅल्यू आहे ती पुट करा, दॅट इज ई रेस टू टी प्राइम ए म्यू प्लस 1/2 एस प्राइम इज नथिंग बट टी प्राइम ए, देन सिग्मा एस इज नथिंग बट, आता याचा प्राइमचा अगेन प्राइम जर कन्सिडर केला तर तुम्हाला तो एस मिळेल. सो बेसिकली ए प्राइम टी अशा प्रकारे असेल. देन अगेन तुम्ही हे जर बघितलं तर बेसिकली हे जे आहे ते पी वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं एमजीएफ आहे, आणि त्या केसमध्ये हा जो काही मीन आहे तो काय आहे तर ए म्यू आहे, आणि व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे तो ए सिग्मा ए प्राइम आहे. सो जस्ट एमजीएफचा यूज करून तुम्ही हे परत प्रूव्ह करू शकता की जो काही मॅट्रिक्स आहे म्हणजे हे वाय इज इक्वल टू ए एक्स याचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला ऑप्टेन करायचं असेल तर अगेन एक्सचं जे काही डिस्ट्रीब्युशन असतं ते पी वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतं विथ पॅरामीटर ए म्यू ए सिग्मा ए प्राइम. याच्यावरती पण एक्झाम्पल जे आहे ते विचारले जाऊ शकतात. सो सपोज एक्स आपण तुम्हाला अशा प्रकारे दिलेला असेल पी वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ mu1 and mu2 and variance covariance matrix sigma 1 1 sigma 1 2 sigma 1 2 sigma 2 2, and then तुम्हाला बेसिकली याचं डिस्ट्रीब्युशन जे आहे सो y1 इज इक्वल टू x1 प्लस x2 and y2 इज इक्वल टू x1 मायनस x2 याचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला विचारलं तर बेसिकली हा y जो आहे तुम्ही वेक्टर फॉर्म मध्ये कशा प्रकारे लिहू शकता तर y इज इक्वल टू y1 y2 इज नथिंग बट बेसिकली 1 प्लस 1 1 मायनस 1 x1 x2. सो बेसिकली हा तुमचा ए झाला, हा तुमचा x झाला, हा तुमचा y झाला. सो याचा ह्या एचा यूज करून याचे जे काही पॅरामीटर्स आहेत ए म्यू आणि ए सिग्मा ए प्राइम तुम्ही ऑप्टेन करू शकता जर तुम्हाला बेसिकली y1 आणि y2 म्हणजे अशा प्रकारे y1 आणि y2 चं डिस्ट्रीब्युशन फाइंड करायला सांगितलं असेल तर त्या केसमध्ये. सो याच्यावरची पण न्यूमेरिकल एक्झाम्पल आपण बघणार आहे. सो सुरुवातीला थेरॉटिकल पार्ट डिस्कस करूया आणि त्यानंतर प्रत्येकावरचे जे काही एक्झाम्पल्स आहेत ते आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, हे समजलं का? समजलं का हे? जस्ट आपण काय काय डिस्कस केलंय बघा. एमजीएफ कशा प्रकारे ऑप्टेन करायचा हे बघितलं सुरुवातीला. एमजीएफ त्यानंतर बेसिकली जे काही रिझल्ट होते एमजीएफ बघितल्यानंतर त्याच्यावरून मीन आणि व्हेरियन्स फाइंड करण्यासाठीचा तो जो आहे तो होमवर्क साठी दिलेला पार्ट आहे. त्यानंतर बेसिकली लिनियर कॉम्बिनेशन ऑफ दी कॉम्पोनंटचं जर कन्सिडर केलं तर त्याचं डिस्ट्रीब्युशन अगेन नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो करतं हे आपण बघितलं. देन बेसिकली आपण काय बघितलं की प्रत्येक जो काही इलिमेंट आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन काय आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन हे नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो होतं हे आपण प्रूव्ह केलं. आणि देन अगेन जर तुम्ही y इज इक्वल टू मॅट्रिक्स ए इंटू एक्स हे जर ट्रान्सफॉर्मेशन कन्सिडर केलं तर हे जे काही ए इंटू एक्स याचं डिस्ट्रीब्युशन काय आहे आणि त्याचे पॅरामीटर्स काय असतात हे आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, इथं आपण थांबूया. जो काही नेक्स्ट पार्ट आहे तुमचा तो नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण डिस्कस करू. थँक्यू फॉर जॉईनिंग.
हॅलो, आवाज येतोय माझा? येस मॅम. येतोय मॅम. स्क्रीन दिसतेय का तुम्हाला? हो मिस. सो लास्ट लेक्चरमध्ये आपण लिमिट इन्फिमम आणि लिमिट सुप्रीमम मध्ये पण जर तुम्हाला दोन सेट ऑफ सिक्वेन्स जर दिल्या असतील तर मग त्या दोन सिक्वेन्सचा युनियन आणि इंटरसेक्शन त्यातलं परत रिलेशन काय असतं ते आपण लास्ट लेक्चरला बघितलं होतं. ओके, आणि ते त्याशी रिलेटेड एक्झाम्पल्स बघितले होते. आजच्या लेक्चरमध्ये आपण नवीन कन्सेप्टला स्टार्ट करतोय. ती आहे म्हणजे क्लोजर. ओके, सो पहिल्यांदा डेफिनेशन्स बघूया. त्याच्यानंतर त्या डेफिनेशन नंतर काही सब पॉइंट्स आहेत जसं की क्लोजर अंडर कॉम्प्लिमेंटेशन आहे, अंडर फायनाईट युनियन, फायनाईट इंटरसेक्शन आणि त्याशी रिलेटेड एक्झाम्पल्स पण आहेत ती बघूया. आणि एक फील्ड म्हणून एक कन्सेप्ट आहे ती एक आपल्याला बघायची. सो पहिल्यांदा क्लोज म्हणजे काय ते बघूयात, तर तुम्हाला लक्षात येईल. सो क्लोजरची डेफिनेशन बघा काय. सपोज script A, okay, this notation is script A is a class of sets. आता काय दिलंय, हा कसा आहे, क्लास आहे. स्क्रिप्ट ए जो आहे तो सेट्सचा क्लास आहे. इफ by performing a certain operation on one or more elements of script A, we obtain an element of the same class. Then we can say that the class script A is closed under that operation. म्हणजेच काय म्हणायचंय, जर सपोज तुमच्याकडे स्क्रिप्ट ए हा एक क्लास आहे. ओके, सेट्स आहेत त्याच्यामध्ये आणि तो सेट्सचा क्लास आहे. मग समजा त्याच्यावरती आता आपल्याकडे जे सेट्स आहेत तर त्याच्यावरती बेस्ड जे ऑपरेशन्स आपण बघितले कोणकोणते, युनियन, इंटरसेक्शन, कॉम्प्लिमेंट, हे ऑपरेशन्स बघितले आपण. ओके, मग जर एखादं ऑपरेशन आपण त्या सेट जो काही तुम्हाला क्लास दिलाय त्या क्लास मधल्या दोन किंवा दोनपेक्षा जास्त सेट्स वरती तुम्ही एखादं ऑपरेशन अप्लाय केलं, जसं की मग त्यांचा युनियन घ्या किंवा इंटरसेक्शन घ्या किंवा कॉम्प्लिमेंट घ्या, ते जर ऑपरेशन तुम्ही परफॉर्म केलं तर त्याच्यानंतर मिळणारं जे काय आउटपुट आहे, म्हणजे सपोज दोन A1 आणि A2 हे दोन सपोज सेट्स आहेत आणि ते स्क्रिप्ट ए ह्या क्लासला बिलॉंग होते. आणि सपोज A1 आणि A2 चं जर युनियन तुम्ही घेतलं आणि ते युनियन पण जर स्क्रिप्ट ए ह्याच क्लासमध्ये जर बिलॉंग होत असेल, ओके, जर A1 आणि A2 ह्या दोन सेट्सचं जे युनियन आहे ते पण जर सपोज स्क्रिप्ट ए ह्याच क्लासमध्ये जर बिलॉंग होत असेल तर आपण काय म्हणणार आहे की तो जो क्लास आहे स्क्रिप्ट ए हा कसा आहे, क्लोज्ड अंडर दॅट ऑपरेशन. म्हणजेच जर युनियन तुम्ही कन्सिडर करत असाल तर क्लोज्ड अंडर दी युनियन असं आपण म्हणू शकतो. पण कधी जर तुम्ही युनियन घेतल्यानंतर जे काही मिळणार आउटपुट आहे ते जर सेम परत त्याच क्लासमध्ये बिलॉंग होत असेल तर आपण म्हणू शकतो की जो काही क्लास असेल स्क्रिप्ट ए तो काय आहे, क्लोज्ड अंडर दॅट पर्टिक्युलर ऑपरेशन असं आपण म्हणू शकतो. ओके, क्लिअर डेफिनेशन काय आहे ती. सब पॉइंट बघूया आपण त्यातला. आता ऍक्च्युली काय डेफिनेशन सांगते ती,
काय म्हणलं आता क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन. आता पर्टिक्युलर कॉम्प्लिमेंटेशन क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन म्हणजे कधी म्हणायचं क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन बघा. अ क्लास स्क्रिप्ट सी. आता ज्यावेळी आपण क्लास म्हणतोय ना तर क्लास मध्ये शक्यतो स्क्रिप्ट मधले जे नोटेशन्स आहेत ते आपण युज करतोय. म्हणजे जसं की हा सी आहे, हा स्क्रिप्ट ए आहे, असे नोटेशन्स युज करतोय क्लास डिनोट करण्यासाठी. आता अ क्लास स्क्रिप्ट सी ऑफ सेट्स इज सेड टू बी क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन इफ. आता हा जो क्लास सी दिलाय तो क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन आहे असं कधी म्हणणार आपण इफ ए बिलॉंग्स टू क्लास सी स्क्रिप्ट सी. सपोज ए हा सेट जो आहे तो कोणत्या क्लासला बिलॉंग होतोय स्क्रिप्ट सी ह्या क्लासला बिलॉंग होते. आणि जर मी एचा कॉम्प्लिमेंट घेतला तर इट इम्प्लाइज दॅट ए कॉम्प्लिमेंट ऑल्सो बिलॉंग्स टू स्क्रिप्ट सी. जर ए हा सेट स्क्रिप्ट सी ह्या क्लासमध्ये बिलॉंग होत असेल आणि त्याचा कॉम्प्लिमेंट सुद्धा स्क्रिप्ट सी मध्येच बिलॉंग होत असेल तर आपण काय म्हणणार आहे हा जो सी हा क्लास आहे तो कसा आहे क्लोज्ड अंडर दी कॉम्प्लिमेंटेशन असं आपण म्हणणार आहे. ओके. सो फॉर एक्झाम्पल बघा सी हा क्लास काय दिलाय तुम्हाला दोन सेट्स आहेत. हा एक आहे तो ओपन आहे म्हणजे मायनस इन्फिनिटी टू एक्स हा एक क्लास आहे आणि दुसरा काय आहे एक्स हा क्लोज आहे आणि इन्फिनिटी ओपन असा एक म्हणजे हा आहे तो आपण काय कसा म्हणतो तो ओपन पण नाही आणि क्लोज पण नाही असा एक सेट आहे. अशा दोन सेट्सचा मिळून हा क्लास तयार झालाय कोण सी. मग आता ज्यावेळी आपण क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन म्हणतोय त्यावेळी काय करायचंय की ह्यातला प्रत्येक एका सेटचा कॉम्प्लिमेंटेशन घ्या. मग आता सपोज ह्याचं जर कॉम्प्लिमेंटेशन घेतलं आपण कोणतं मायनस इन्फिनिटी टू एक्स हा जो ओपन सेट आहे त्याचं जर मी कॉम्प्लिमेंटेशन घेतलं तर मला काय मिळेल ह्याचा कॉम्प्लिमेंट हॅलो आवाज येतोय ना माझा. मॅडम ब्लर दिसते स्क्रीन. ब्लर दिसते का एकच मिनिट मी परत शेअर करते. आता दिसते. आता दिसतेय का स्क्रीन. ब्लरच आहे. गरज आहे. आता दिसते अजून ब्लर दिसते. दिसते का स्क्रीन.
हॅलो. स्क्रीन दिसते? ब्लर दिसतंय मॅम. अजून दिसतंय. एक मिनिट. आता दिसते? दिसते का? हॅलो. माझं. ते नाही दिसत. दिसतं. वाईट दिसतोय? हॅलो. आवाज येतोय का? येतोय मॅम. हो येतोय मॅम. वाईट दिसतं का आता? हो. बोर्ड दिसतोय तुम्हाला? ओके. हो मॅम. ओके. आता बघा. आपल्याला क्लास सी दिलाय.
सी क्लास केलाय. सी क्लासमध्ये 2 सेट्स आहेत. -इन्फिनिटी टू एक्स हा एक सेट आहे आणि एक्स क्लोज आहे आणि हा प्लस इन्फिनिटी ओके. हा क्लास दिलेला आणि आता क्लासमध्ये काय बघायचं आपल्याला, जो दिलेला क्लास आहे तो क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन आहे का नाही ते आपल्याला बघायचं. आता कधी म्हणणार आहे आपण क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन आहे दिलेला क्लास, तर क्लासमध्ये दिले त्या कॉम्प्लिमेंटेशन परत क्लास सी लाच बिलॉंग झाला, तर आपण काय म्हणणार आहे क्लास सी जो आहे तो काय आहे. आवाज येतो? ब्रेक होतोय आवाज. हे पण आहे. हॅलो, आता का? येते आता. स्क्रीन दिसते ना तुम्हाला? का ब्लर दिसते? हो दिसते स्क्रीन. क्लासमध्ये 2 सेट्स टू एक्स ओपन आहे आणि एक आहे तो एक्स हा क्लोज आहे आणि इन्फिनिटी ओपन, म्हणजे ओपन पण नाही आणि क्लोज पण नाही असा सेट आहे आपल्याकडे. मग आता बघा, जर -इन्फिनिटी टू एक्स हा जो सेट आहे जर कॉम्प्लिमेंट घेतला तर काय मिळेल कॉम्प्लिमेंट? हा सेट आहे त्याचा कॉम्प्लिमेंट काय असेल? आणि सोबत हे नंबर आहेत ते रिअल लाईन वरचे नंबर आहेत. इन्फिनिटी टू एक्स हा जो आहे त्याचा कॉम्प्लिमेंट मॅम आवाज ब्रेक होतोय. एक मिनिट मी डिस्कनेक्ट करते. हॅलो, आता आवाज येतो क्लिअर? क्लिअर मग? नाही येत नाही अजून क्लिअर आवाज.
हा येते मॅम. स्क्रीन दिसतेय का? सो आपण काय बघतोय क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन. तर आता जर मी मायनस इन्फिनिटी टू एक्स हा जो ओपन सेट आहे त्याचा जर कॉम्प्लिमेंट घेतला तर मला काय मिळेल? कॉम्प्लिमेंट म्हणजे जे पॉइंट्स आता मायनस इन्फिनिटी टू एक्स मध्ये बिलॉंग होत नाहीत असे. म्हणजे आता एक्स पण ऍक्च्युली ह्यामध्ये दिलेला जो सेट आहे आपला कोणता मायनस इन्फिनिटी टू एक्स हा ओपन सेट आहे म्हणजे एक्स ह्यामध्ये बिलॉंग होत नाही. जर कॉम्प्लिमेंट घेतला आपण तर मला काय मिळायला पाहिजे ह्या ओपन सेटचा कॉम्प्लिमेंट? क्लोज एक्स टू इन्फिनिटी हा मिळेल का मला कॉम्प्लिमेंट? हो. बरोबर. म्हणजे मायनस इन्फिनिटी टू एक्स हा जो ओपन सेट आहे त्याचा कॉम्प्लिमेंट कोण असणार आहे की एक्स टू इन्फिनिटी सेट असेल पण एक्स कसा असेल? क्लोज असेल. कारण ओपन सेट आहे त्याच्यामध्ये एक्स हा इन्क्लूड नसणार आहे. ओके. सो कॉम्प्लिमेंट मध्ये कोण येईल? क्लोज एक्स आणि टू इन्फिनिटी पर्यंत हा सेट असेल. मग हा जो क्लोज एक्स टू इन्फिनिटी हा जो सेट आहे त्याचा कॉम्प्लिमेंट तो कोण असेल? दिसतंय ना तुम्हाला सेट? हा जो सेट आहे त्याचा कॉम्प्लिमेंट कोण असेल? क्लोज एक्स टू इन्फिनिटी त्याचा कॉम्प्लिमेंट कोण असेल? हा असेल ना कॉम्प्लिमेंट. मायनस इन्फिनिटी टू एक्स पण ओपन असणार एक्स. बरोबर ना? बरोबर का? ओके. म्हणजे काय दिसतंय तुम्हाला की मायनस इन्फिनिटी टू एक्स हा जो आहे त्याचा कॉम्प्लिमेंट पण सी ह्या क्लासमध्ये बिलॉंग होतोय आणि जो क्लोज एक्स टू इन्फिनिटी हा जो सेट आहे त्याचा कॉम्प्लिमेंट पण सी मध्येच बिलॉंग होते. मग जर असं होत असेल की कॉम्प्लिमेंट्स जे आहेत म्हणजे डेफिनेशन नुसार सपोज ए हा सेट जर सी ला बिलॉंग होत असेल आणि कॉम्प्लिमेंट सुद्धा सी ह्या सेट मध्ये असेल तर आपण काय म्हणणार आहे तो जो क्लास आहे सी तो कसा आहे? क्लोज्ड अंडर दी ऑपरेशन कॉम्प्लिमेंटेशन. ओके. क्लिअर डेफिनेशन? समजली का डेफिनेशन? क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन म्हणजे काय ते? ओके. मग अजून एक क्लास दिलाय बघा. क्लास ए आहे. आता ऍक्च्युली हे आउटकम्स कुणाचे आहेत तर जर डाय आपण टॉस केला तर डाय टॉस केल्यानंतर 6 आउटकम्स मिळतात आपल्याला. बरोबर. 1 2 3 अप टू 6 पर्यंतचे. मग त्याच्यामध्ये पण 2 सेट्स केलेत. एकामध्ये ऑड नंबर्स आहेत आणि एकामध्ये इव्हन नंबर्स आहेत. ओके. मग जर हा जो सेट आहे जो ऑड नंबरचा आहे त्याचा कॉम्प्लिमेंटेशन कोण असेल? 2 4 6. ओके. 2 4 6 हे इव्हन नंबर्स आणि हे जे इव्हन नंबर्स आहेत त्यांचा कॉम्प्लिमेंट कोण असणार? ऑड नंबर. हे ऑड नंबर्स दिलेले. बरोबर. म्हणजे प्रत्येक सेट जो आहे त्याचा कॉम्प्लिमेंट सुद्धा त्यांचा कॉम्प्लिमेंट सुद्धा स्क्रिप्ट ए मध्ये बिलॉंग होते म्हणजे त्याच क्लासमध्ये बिलॉंग होते. सो परत आपण स्क्रिप्ट हे हा कसा म्हणू शकतो? क्लोज्ड अंडर द ऑपरेशन कॉम्प्लिमेंटेशन आहे असं आपण म्हणू शकतो. ओके. क्लिअर डेफिनेशन आता क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन म्हणजे काय ते? हा मॅम. समजली? समजली ना? हो मॅम. ओके. नेक्स्ट काय आहे? क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन. ओके. आता काय म्हणतोय आपण? क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन म्हणजे कधी म्हणणार आपण? अ क्लास सी ऑफ सेट्स इज सेड टू बी क्लोज्ड अंडर फायनाईट
union if A1, A2, A3 up to AN belongs to the class C. Okay. And union over I running from 1 to n of all AIs belongs to C, then we can say that the given class C is closed under the finite union. Okay. Finite union म्हणजे काय, काही नंबर ऑफ सेट्स असतील, n नंबर ऑफ सेट्स असतील तुमच्याकडे, आणि ते जे सेट्स आहेत म्हणजे जसं की आपल्याला A1, A2, AN हे दिले, ते कोणत्या क्लासमध्ये बिलॉंग होत आहेत, सी ह्या क्लासमध्ये. आणि परत सेम त्यांचा युनियन जर आपण घेतला, फायनाईट युनियन, तर तो युनियन सुद्धा जर सी ह्या क्लासमध्ये बिलॉंग होत असेल तरच आपण काय म्हणणार आहे की दिलेला जो क्लास आहे सी तो कसा आहे, क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन आहे असं आपण म्हणू शकतो. ओके. सो विथ एक्झाम्पल बघूयात आपण. काय आहे एक्झाम्पल सी. क्लास सी हा जो दिलाय तो काय आहे, अगेन ओपन क्लास आहे, ओपन सेट आहे, मायनस इन्फिनिटी टू एक्स आणि एक्स बिलॉंग्स टू रिअल नंबर्स. म्हणजे आता सगळे क्लासमध्ये सगळे काय आहेत, ओपन सेट्स आहेत, मायनस इन्फिनिटी टू एक्स असे. मग आता त्यामध्ये आपण ए आय पहिल्यांदा डिफाईन करूयात, म्हणजे आयथ नंबरचा सेट जो आहे तो. मग ए आय काय आहे, ओपन सेट मायनस इन्फिनिटी टू एक्स आय. ओके. बिकॉज आयथ नंबरचा सेट आपण बघतोय, सो मायनस इन्फिनिटी टू एक्स आय. आता ह्या सगळ्यांचा युनियन घेऊयात अशा आपण, म्हणजे कसे होतील बघा. पर्टिक्युलरली जर आपण A1, A2, A5 पर्यंत जर सेट बघितले आपण तर कसे असतील ते, मायनस इन्फिनिटी टू x1, मायनस इन्फिनिटी टू x2, मायनस इन्फिनिटी टू x3, मायनस इन्फिनिटी टू x4 आणि मायनस इन्फिनिटी टू x5 असे 5 सेट्स असतील. सपोज आपण n 5 कन्सिडर करूया, फायनाईट युनियन घ्यायचं आपल्याला, सो 5 कन्सिडर केलं. आता त्यांचा सगळ्यांचा युनियन बघायचंय, युनियन ओव्हर आय रनिंग फ्रॉम 1 टू n अँड ऑफ ए आयज. मग त्यांचा जर युनियन आपण घेतला तर बघा सगळे आता सेट्स आहेत तुमच्याकडे, त्या सगळ्या ओपन सेट्स ज्या आहेत त्या सगळ्यांचा युनियन म्हणजे कोण असेल रे? बघा हे तर सगळ्यांमध्ये कॉमन आहे, जे लोअर लिमिट आहे सेटचं जे काही लोअर लिमिट आहे ते तर सगळ्यांमध्ये कॉमन आहे, मायनस इन्फिनिटी मायनस इन्फिनिटी 5 सेट्स आहेत तुमच्याकडे आणि ते सगळ्यांमध्ये कॉमन आहे. म्हणजे मायनस इन्फिनिटी हे लोअर लिमिट तर कॉमन आहे, पण कोण चेंज होतोय प्रत्येक सेटमध्ये, जो एक्स आय आहे, म्हणजे प्रत्येक सेटचं जे अप्पर लिमिट आहे ना ते चेंज होते सगळ्यामध्ये, म्हणजे x1, x2, x3, x4, x5 असं. मग ज्यावेळी आपण युनियन म्हणतो तर युनियन मध्ये आपण काय करतो की असा एक सेट तयार होतो युनियन घेतल्यानंतर की ज्यामध्ये सगळ्या सेट मधले इलेमेंट्स मिळाले पाहिजेत आपल्याला, असा एक सेट म्हणजे युनियन तयार होतो. बरोबर. मग आता तो युनियन म्हणजे कोण असेल तर मायनस इन्फिनिटी टू वाय हा नंबर दिला मी, जो कोणी अप्पर लिमिट जे मिळेल मला ते त्याला वाय हा नंबर दिला. पण मग वाय म्हणजे कोण असेल तर हे जे कोण x1, x2 प्रत्येक सेट मधले जे x1, x2, x3, x5 जे कोण आहेत त्या सगळ्यांमधले कोण जो कोणी मॅक्झिमम असेल, बरोबर ना. युनियन मध्ये कोण आलं पाहिजे, मॅक्झिमम आला पाहिजे ना, का मिनिमम आला पाहिजे? बरोबर ना. हा, मॅक्झिमम आला पाहिजे युनियन मध्ये, म्हणजे x1, x2, x5 जे कोण आहे त्यांच्यात त्या सगळ्यांमधला जो कोणी मॅक्झिमम असेल तो म्हणजे कोण असेल आपल्यासाठी, वाय हा सेट असेल. आणि मग मायनस इन्फिनिटी टू वाय जो कोणी आपल्याला मिळेल तो कोण असेल तर जे आपण A1, A2, A5 हे जे काही सेट्स कन्सिडर केले त्या सगळ्यांचा कोण असेल, युनियन असेल. मग जर आता बघा आपण काय म्हणतो की एक्स बिलॉंग्स टू रिअल नंबर्स, आणि रिअल नंबर जी काही आपल्याकडे जी रिअल लाईन आहे ती कोण आहे, मायनस इन्फिनिटी टू प्लस इन्फिनिटी पर्यंत. म्हणजे मॅक्झिमम नंबर सुद्धा कुठं इन्क्लूड होणार आहे, या क्लासमध्येच इन्क्लूड होणार आहे. कुठं, सी ह्या क्लासमध्येच. कारण रिअल नंबर जे आहेत ते आपल्याकडे इनफायनाईट नंबर्स आहेत, सो मॅक्झिमम नंबर जो आहे तो सुद्धा काय होईल, हा सेट म्हणजे जो कोणी मॅक्झिमम सेट असेल सगळ्यात मोठा सेट तो सुद्धा काय होणार आहे, ह्या क्लासमध्येच इन्क्लूड होणार आहे. मग आता काय केस दिसते तुम्हाला की ए आय जे आहेत ते सगळे क्लास सी ला बिलॉंग होत आहेत आणि त्या सगळ्यांचा युनियन सुद्धा कुठं बिलॉंग होतंय,
क्लास सी मध्येच बिलॉंग होते. म्हणजेच काय, जर सगळे सेट्स सी ह्या क्लासला बिलॉंग होत असतील आणि त्यांचा युनियन सुद्धा त्याच क्लासला बिलॉंग होत असेल, तर आपण काय म्हणू शकतो की तो जो क्लास आहे तो क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन आहे असं आपण म्हणू शकतो. ओके, क्लिअर? क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन कधी म्हणणार आहे आपण? समजतंय का? हो मॅम. ओके. सिमिलरली क्लोज्ड अंडर फायनाईट इंटरसेक्शन बघूया. A class of sets is said to be closed under finite intersection if A1, A2 up to AN हे n sets आहेत belongs to the class C, implies that intersection of all these AIs and I running from 1 to n, it again belongs to the class C. Then only we can say that the class C is closed under the finite इंटरसेक्शन. ओके, म्हणजे काय, जर सपोज परत फायनाईट नंबर ऑफ सेट्स आहेत तुमच्याकडे A1, A2, AN, ते कोणत्या क्लासला बिलॉंग होत आहेत? सी ह्या क्लासला बिलॉंग होत आहेत. आणि त्यांचं जर इंटरसेक्शन घेतलं तुम्ही, तर ते जे काही इंटरसेक्शन आहे ते पण कोणत्या क्लासला बिलॉंग होते? सी ह्या क्लासलाच बिलॉंग होते. मग जर असं असेल की फायनाईट सेट्स पण सी ला बिलॉंग होत आहेत, त्यांचं इंटरसेक्शन सुद्धा सी ह्या क्लासला बिलॉंग होते, तर मग आपण काय म्हणू शकतो की आता जो सी हा क्लास आहे तो कसा आहे? क्लोज्ड अंडर फायनाईट इंटरसेक्शन आहे. ओके, सो सेम वरती दिलेला जो क्लास आहे तोच बघूयात आपण. क्लास सी परत कोण आहे? -∞ टू एक्स हे सगळे ओपन सेट्स आहेत अँड एक्स बिलॉंग्स टू दी रिअल नंबर्स. ओके, रिअल म्हणजे जे काही सगळे नंबर्स आहेत त्याला बिलॉंग होते एक्स. म्हणजे आता परत इनफायनाईट नंबर्स आहेत आपल्याकडे. परत ए आय हा सेट डिफाईन केला -∞ टू एक्स आय. ओके, आणि हे काय आहे? परत ओपन सेट आहे. मग हे जे काय आता परत सेट्स असतील आपल्याकडे, फायनाईट नंबर ऑफ सेट्स आपण कन्सिडर करतोय, त्या सगळ्यांचा जर आपण इंटरसेक्शन घेतला, आता इंटरसेक्शन म्हणजे कोण असतो रे? इंटरसेक्शन माझ्याकडे किती आहेत सेट्स? सपोज परत आपण 5 सेट्स कन्सिडर करूयात की -∞ टू x1, -∞ टू x2, -∞ टू x4, x5 असे सेट्स आहेत आपल्याकडे 5 सेट्स, आणि त्यांचा सगळ्यांचा इंटरसेक्शन घ्यायचा आहे. इंटरसेक्शन आपल्याला काय सांगतो की असा पार्ट की जो सगळ्या सेट्स मध्ये कॉमन आहे, म्हणजे कोण? इंटरसेक्शन. बरोबर. मग आता मी जर ह्या सगळ्या सेट्सचा जर इंटरसेक्शन घेतला, तर इंटरसेक्शन आय रनिंग फ्रॉम 1 टू n ए आय इक्वल टू काय मिळेल मला? परत -∞ तर सगळीकडे कॉमनच आहे, सो तो तर असणारच आहे -∞. आणि आता एक्स आय हे जे सगळे असणार आहेत परत अप्पर लिमिटशी रिलेटेड येते, तो काय केला आपण? वायने डिनोट केला, जो इंटरसेक्शन मिळणार आहे तो. पण आता जो वाय असेल तो म्हणजे कोण असणार आहे? आता आपण इंटरसेक्शन म्हणतोय म्हणल्यावरती जो सगळ्या एक्स आय मध्ये जो कोणी मिनिमम एक्स आय असेल तो म्हणजे कोण असणार आहे? वाय असणार आहे, कारण आपण कोण बघतोय? इंटरसेक्शन बघतोय. मग इंटरसेक्शन ज्यावेळी म्हणतोय त्यावेळी असा कॉमन पार्ट आपल्याला मिळाला पाहिजे की जो सगळ्या सेट्स मध्ये इन्क्लूड आहे असा. सो वाय म्हणजे कोण असणार आहे? मिनिमम ऑफ x1, x2, x3 अप टू xn, जे काही फायनाईट n xn असतील त्यांचा मिनिमम म्हणजे कोण असेल? वाय असेल. मग आता परत रिअल नंबर्स आहेत, सो परत हा जो कोणी वाय मिळेल मला तो कुठेही बिलॉंग होणार आहे? ऑब्व्हियसली परत हे जे काही ओपन सेट्स आहेत आणि ओपन सेट्स मध्ये कोण आहेत? सगळे रिअल नंबर्स. सो परत वाय कुठं बिलॉंग होणार? हा -∞ टू वाय हा जो सेट आहे तो परत कुठं बिलॉंग होईल? सी ह्या क्लासला बिलॉंग होईल. मग जर तो पण सी ह्या क्लासला बिलॉंग होत असेल, ऑल एक्साइज जे फायनाईट एक्साइज आपण कन्सिडर केले ते पण जर सी क्लासला बिलॉंग होत असतील, तर आता आपण काय म्हणू शकतो? क्लास सी कसा आहे? क्लोज्ड अंडर दी फायनाईट इंटरसेक्शन आहे असं आपण म्हणू शकतो. ओके, क्लिअर? डेफिनेशन क्लोज्ड अंडर फायनाईट इंटरसेक्शन काय आहे ते? ओके. ओके,
आता मी खाली 2 सेट्स लिहिलेत, 3 आहेत. ओके. आता फर्स्ट एक्झाम्पल बघा काय दिले, स्क्रिप्ट ए, आणि स्क्रिप्ट ए मध्ये काय दिले, हा जो क्लास आहे त्याच्यामध्ये 3 सेट्स आहेत. कोणता, सिंगलटन सेट एक आहे, सिंगलटन सेट 1 त्याच्यामध्ये 1 हा इलिमेंट आहे, सेकंड सिंगलटन सेट मध्ये 2 हा इलिमेंट आहे, आणि थर्ड सेट मध्ये 1 आणि 2 हे दोन इलिमेंट्स आहेत. ओके. मग आता बघा हा जो दिलेला सेट आहे तो कोणत्या ऑपरेशनच्या अंडर क्लोज्ड आहे बघा बरं. क्लोज्ड अंडर व्हॉट ऑपरेशन. तर 3 तर मेन ऑपरेशन्स आहेत आपल्याकडे. युनियन बघा सगळ्यांचा त्याच क्लासमध्ये बिलॉंग होतोय का, त्याच्यानंतर इंटरसेक्शन बघा, आणि कॉम्प्लिमेंट बघा त्याच क्लासमध्ये बिलॉंग होतोय का ते. First one complement. क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंट आहे. इंटरसेक्शन. इंटरसेक्शन पण आता मी जर हे जे माझ्याकडे 2 सेट्स आहेत सिंगलटन सेट्स 1 आणि 2 ज्यामध्ये एलिमेंट्स आहेत सिंगलटन, त्यांचा जर इंटरसेक्शन घेतला तर तो बिलॉंग होतोय का इथं ए ह्या क्लासला. प्रथमेशचं उत्तर आलंय क्लोज्ड अंडर युनियन आहे. आहे का क्लोज्ड अंडर युनियन बघा बरं. हे 2 जे सिंगलटन सेट्स आहेत त्यांचा जर युनियन केला तर मला कोण मिळेल, हा सेट मिळेल 1 आणि 2 हा जो सेट आहे तो. परत हा सिंगलटन सेट जो 2 आहे तो, आणि हा जो 1 आणि 2 सेट आहे तो, ह्या दोन्हींचा जर युनियन केला तरी मला परत हाच सेट मिळेल 1 आणि 2 चा. आणि 1 आणि हा 1 2 हा जो सेट आहे ह्या दोन्हींचा जरी युनियन केलं तरी सुद्धा मला परत काय मिळेल, 1 आणि 2 हाच सेट मिळेल. म्हणजे ओव्हरऑल काय दिसतंय तुम्हाला, कोणते पण पेअर कन्सिडर करा, त्यांचा युनियन घ्या आणि तिन्हींचा सुद्धा युनियन कन्सिडर करा. बघा कोण मिळते तुम्हाला, 1 आणि 2 हेच मिळणार आहेत सेट्स. त्यामुळं हा जो दिलेला क्लास आहे ए, हा तो कसा आहे, क्लोज्ड अंडर दी ऑपरेशन युनियन आहे. ओके. बर. सेकंड क्लास बघा बरं. सेकंड जो आहे तो कसा आहे, कोणत्या ऑपरेशन अंडर क्लोज्ड आहे तो क्लास. कॉम्प्लिमेंट. क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन आहे. आता ज्यावेळी आपण हे चेक करतोय ना तर सगळे पेअर वाईज युनियन इंटरसेक्शन करताना सगळे पेअर वाईज किंवा कॉमन ऑल सगळ्यांचं इन युनियन इंटरसेक्शन ते चेक करायचं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की दिलेला जो क्लास आहे तो क्लोज्ड अंडर कोणत्या ऑपरेशन अंडर क्लोज आहे ते समजेल तुम्हाला. आता इथं बघा 2चा इंटरसेक्शन करून बघा. म्हणजे इथं एक एच आहे, टी आहे, ह्या दोन्हींचा इंटरसेक्शन कोण मिळणार आहे, फाय मिळेल बरोबर. जर टी हा जो सेट आहे तो आणि फाय हा सेट, ह्या दोन्हींचं इंटरसेक्शन घेतलं तरी परत फायच मिळेल. एच आणि फायचं जर इंटरसेक्शन घेतलं तरी ते फायच मिळणार आहे. म्हणजे परत काय होतंय, सगळ्यांचे इंटरसेक्शन जे आहेत ते कुठं बिलॉंग होत आहेत, परत क्लास ए मध्येच बिलॉंग होत आहेत. सो क्लास ए जो आहे स्क्रिप्ट ए तो काय आहे, क्लोज्ड अंडर दी इंटरसेक्शन आहे. ओके. आता थर्ड जे एक्झाम्पल दिले ते बघा. लेट ई बी द एक्सपेरिमेंट टॉसिंग 2 coins simultaneously. सॅम्पल स्पेस दिलाय HH, HT, TH अँड TT. हा सॅम्पल स्पेस असतो तो माहिती आहे तुम्हाला, 2 कॉइन टॉस केल्यानंतरचा सॅम्पल स्पेस. आणि हे जे दिलंय ते पॉवर सेट.
पॉवर सेट तुम्हाला माहिती आहे ना, किती नंबर असतात तरी नंबर ऑफ सेट्स किती असतात पॉवर सेट मध्ये? टोटल नंबर ऑफ सेट्स पॉवर सेट मध्ये किती टोटल नंबर ऑफ सबसेट्स असतात? आठवते का? 2 to n. बीएससी 1 2 to n. n काय असतो? n Number of elements. Outcome. ओके. सॅम्पल स्पेस मध्ये जे काही आउटकम्स आहेत, नंबर ऑफ आउटकम्स तो म्हणजे n असतो. ओके. मग आता इकडे आपल्याकडे किती आहेत? 4 आउटकम्स आहेत. सो 2 to 4 केलं तर किती एलिमेंट्स मिळतील मला टोटल पॉवर सेट मध्ये? Sixteen. 16. ओके. मग आता हे जे काही सगळे इलेमेंट्स आहेत, आता ह्याला थोडासा वेळ लागेल कारण सगळ्या इलेमेंट साठी चेक करायचंय तुम्हाला. सो हा पॉवर सेट हे एक्झाम्पल लिहून घ्या तुमच्याकडे आणि हे एक्झाम्पल कोणकोणत्या ऑपरेशन अंडर क्लोज्ड आहे हा क्लास पॉवर सेट ते मला तुम्ही नेक्स्ट लेक्चरला सांगायचं. ओके. मग काय काय बघणार तुम्ही? कॉम्प्लिमेंटेशन चेक करायचा, क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन आहे का, युनियन आहे का आणि इंटरसेक्शन आहे का, ते सगळं चेक करायचंय आणि नेक्स्ट लेक्चरला तुम्ही सांगा मला ते क्लोज्ड अंडर कोणतं ऑपरेशन अंडर क्लोज येते पॉवर सेट. ओके. ओके. सो क्लोजरची जी काही डेफिनेशन आता आपण बघितली आणि टाइप्स बघितले त्याच्यामध्ये काय तुम्हाला डाऊट आहे का? डेफिनेशन आणि एक्झाम्पल्स क्लिअर आहेत का तुम्हाला? आहेत का नाही क्लिअर? आवाज येतोय ना माझा? हो आहेत. नेक्स्ट डेफिनेशन किंवा जी नवीन कन्सेप्ट आहे ती आता ही आहे ती वरती जर तुम्हाला समजलं असेल क्लोजर म्हणजे काय आहे तर डेफिनेशन पटकन समजेल, काय प्रॉब्लेम नाही. फील्ड किंवा अल्जेब्रा असं म्हणलं जातं. लेट सॅम्पल स्पेस बी एनी सेट. ओके. सॅम्पल स्पेस हा एक सेट आहे. लेट script f be a class of subsets of sample space, then script f is called a field. Okay. आता काय म्हणलं की समजा सॅम्पल स्पेस आहे, कोणता पण एक एक्सपेरिमेंट कन्सिडर करा आणि त्याचा एक सॅम्पल स्पेस आहे म्हणजे आउटकमचा सेट आहे आणि हा जो स्क्रिप्ट एफ आहे तो काय आहे की सॅम्पल स्पेसचे जे काही पॉसिबल सबसेट्स मिळतील आपल्याला तर त्या सबसेट्सचा हा क्लास आहे. ओके. म्हणजे सगळ्या सबसेट्सचा सेट म्हणजेच कोण असणार आहे आपल्यासाठी क्लास असणार आहे. तो क्लास आहे तर तो जो क्लास आहे स्क्रिप्ट एफ त्याला आपण काय म्हणणार आहे? फील्ड. ओके. पण त्याला कंडिशन्स आहेत. कधी म्हणायचं? फर्स्ट कंडिशन काय आहे? स्क्रिप्ट एफ इज नॉन एम्प्टी म्हणजे ऍटलिस्ट 1 इलेमेंट तरी असायला पाहिजे. सेकंड, स्क्रिप्ट एफ इज क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन. फर्स्ट कंडिशन काय आहे? स्क्रिप्ट एफ इज क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन आणि म्हणजेच काय जर ए हा सेट स्क्रिप्ट एफ ला जर बिलॉंग होत असेल तर त्याचं कॉम्प्लिमेंट पण कुठं बिलॉंग झालं पाहिजे? स्क्रिप्ट एफ मध्येच असायला पाहिजे. तर आपण म्हणू शकतो स्क्रिप्ट एफ इज क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन. नेक्स्ट थर्ड काय आहे? इफ स्क्रिप्ट एफ इज क्लोज्ड अंडर
फायनाईट युनियन. जो स्क्रिप्ट एफ हा जो क्लास आहे तो क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन सुद्धा असायला पाहिजे. म्हणजेच काय, जर सपोज A1 A2 AN हे सेट्स जे काही सबसेट्स आहेत सॅम्पल स्पेसचे ते सगळे स्क्रिप्ट एफ ला जर बिलॉंग होत असतील तर त्यांचा जो फायनाईट युनियन आहे, हे सगळे फायनाईट सेट्स आहेत बरोबर. तर त्या सगळ्यांचा जो युनियन आहे त्याला आपण फायनाईट युनियन म्हणतोय. आणि हा जो मग युनियन आहे तो पण जर स्क्रिप्ट एफ ला बिलॉंग होत असेल तर आपण काय म्हणू शकतो की एफ इज क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन. मग जर स्क्रिप्ट एफ ह्या नॉन एम्प्टी असेल, त्याच्यानंतर क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन असेल अँड क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन असेल तर आपण काय म्हणू शकतो की जो दिले स्क्रिप्ट एफ आहे तो काय आहे, फील्ड आहे. जो स्क्रिप्ट एफ हा जो क्लास आहे तीच काय आहे, एक फील्ड आहे असं आपण म्हणू शकतो. ओके, सो एक्झाम्पल बघूयात आपण विथ एक्झाम्पल. आता एक्झाम्पल काय दिले बघा. स्क्रिप्ट ए हा क्लास दिलाय तुम्हाला आणि स्क्रिप्ट ए हा जो क्लास आहे तो काय आहे, सॅम्पल स्पेस अँड नल सेट. दोनच पॉइंट्स आहेत, सॅम्पल स्पेस आणि नल सेट. आता आपल्याला काय चेक करायचंय, हा जो क्लास दिलाय तो फील्ड आहे का नाही ते आपल्याला चेक करायचंय. ओके, सो फर्स्ट कंडिशन पासून स्टार्ट करूयात. काय आहे फर्स्ट कंडिशन, एफ इज नॉन एम्प्टी. आहे का नॉन एम्प्टी? स्क्रिप्ट ए जो दिलाय तुम्हाला तो नॉन एम्प्टी आहे का? मला वाटते मी काही खूप अवघड प्रश्न नाही विचारला. स्क्रिप्ट ए हा नॉन एम्प्टी आहे का? हो. आहे. ओके, ह्याच्यामध्ये दोन सेट्स आहेत म्हणजे हा नॉन एम्प्टी. बर, सेकंड वॉट, एफ इज क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन. चेक करा आहे का क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन. हो. आहे का? सॅम्पल स्पेसचा कॉम्प्लिमेंट घेतला तर काय मिळणार आहे तुम्हाला, नल सेट मिळेल. आणि नल सेटचा कॉम्प्लिमेंट घेतला तर सॅम्पल स्पेस मिळेल. म्हणजे दोन्हींचे पण कॉम्प्लिमेंट्स परत स्क्रिप्ट ए मध्येच बिलॉंग होते. सो क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन आहे. क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन आहे का बघा बरं. क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन. सॅम्पल स्पेस आणि नल सेट चा जर युनियन घेतला तर कोण मिळेल मला. सॅम्पल स्पेस आणि नल सेट या दोन्हींचा जर युनियन घेतला तर कोण मिळेल मला आउटपुट. ए मध्ये बिलॉंगेड. ए मध्येच बिलॉंग होते बरोबर. म्हणजे सॅम्पल स्पेस कोणा येणार आहे, सॉरी दोन्हींचा युनियन कोण येणार आहे, परत सॅम्पल स्पेसच मिळेल ना. नल सेट आणि सॅम्पल स्पेसचा युनियन घेतल्यानंतर म्हणजे परत कॉम्प्लिमेंट सुद्धा ए लाच बिलॉंग होत आहेत, युनियन सुद्धा ए लाच बिलॉंग होत आहेत. म्हणजे दिलेला जो क्लास आहे तो नॉन एम्प्टी आहे, क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन आहे आणि क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन आहे. म्हणजेच काय आहे तो, हा जो स्क्रिप्ट ए दिलाय ती काय आहे, एक फील्ड आहे किंवा अल्जेब्रा आहे असं आपण म्हणू शकतो. हे बघा इथं मी सॉल्व्ह केले हे एक्झाम्पल. स्क्रिप्ट ए हा दिलेला आहे तुम्हाला सॅम्पल स्पेस आणि नल सेटचा कॉम्प्लिमेंट सॅम्पल स्पेस हा बिलॉंग्स टू स्क्रिप्ट ए ला. सॅम्पल स्पेसचा कॉम्प्लिमेंट नल सेट अगेन बिलॉंग्स टू स्क्रिप्ट ए. सॅम्पल स्पेस आणि युनियन, सॅम्पल स्पेस आणि नल सेटचा युनियन अगेन सॅम्पल स्पेस तो पण बिलॉंग होते स्क्रिप्ट ए ला. आणि
ह्या दोन्हीचं इंटरसेक्शन जरी तुम्ही कन्सिडर केलं तर ते नल सेट आणि ते पण स्क्रिप्ट ए लाच बिलॉंग होते. म्हणजे ओव्हरऑल दिलेला जो क्लास आहे स्क्रिप्ट ए हा परत क्लोजर अंडर कॉम्प्लिमेंटेशन, युनियन आणि इंटरसेक्शन सुद्धा आहे. सो आपण काय म्हणू शकतो, ए इज अ फील्ड. स्क्रिप्ट ए इज अ फील्ड असं आपण म्हणू शकतो. ओके. तो आता हे एक्झाम्पल तुमच्यासाठी. हे समजलं कसं चेक करायचं ते? फील्ड आहे का नाही ते चेक कसं करायचं ते समजलं का तुम्हाला? हो. ओके. आता हे जे सेकंड एक्झाम्पल म्हणजे आहे हॅलो. हा सरिता बोला. हा, जर फील्ड म्हणजे तिन्ही जे इंटरसेक्शन जरी तिन्ही आलं तर ते फील्ड येणार का? ऍटलीस्ट वन आलं तर? तुमचा आवाज ब्रेक होतोय मध्ये मध्ये. ओके, परत विचारा आता. हॅलो, येतोय का? हा येतोय आता बोला. हा, फील्ड म्हणजे आपण जर एक सेट घेतला, ए हा सेट घेतला, म्हणजे तुम्ही आता घेतला हम्म. सॅम्पल स्पेस आणि फाय. हम्म. बरोबर. तिन्ही कॉम्प्लिमेंटेशन पण युनियन पण आणि इंटरसेक्शन म्हणजे तिन्ही गोष्टी हम्म. येतात त्यामुळे ते फील्ड झालं का? आणि जर त्यातील हा एकच आली तर ते नाही झालं का? नाही, फायनाईट, इंटरसेक्शन आणि युनियन ऍक्च्युली हे दोन्ही एकमेकांना ऑर आहेत. ते नंतर आपण बघणार आहे. पण कॉम्प्लिमेंटेशन आणि कॉम्प्लिमेंटेशन तर कंपल्सरी पाहिजेच. पण युनियन किंवा इंटरसेक्शन हे दोन्ही ऑर आहेत एकमेकांना. तर ह्या दोन्हीपैकी एक असलं तरी चालतंय. पण कॉम्प्लिमेंटेशन कंपल्सरी. ते दोन्ही पण पाहिजे. ओके. कॉम्प्लिमेंटेशन आणि युनियन किंवा कॉम्प्लिमेंटेशन किंवा इंटरसेक्शन असं असायला पाहिजे. तरच आपण तो क्लास हा फील्ड आहे असं आपण म्हणू शकतो. असं. आता क्लिअर? ओके. हा हा. आता हे एक्झाम्पल आहे सेकंड, ते बघा. काय दिलंय तुम्हाला? जो स्क्रिप्ट ए हा क्लास दिलाय तो आहे. त्याच्यामध्ये सॅम्पल स्पेस आहे, सेट ए आहे, ए कॉम्प्लिमेंट आहे आणि फाय आहे. चेक वेदर स्क्रिप्ट ए इज फील्ड ऑर नॉट. हे तुम्हाला चेक करायचं. मग बघा बरं, आता वरती जसं मी एक्झाम्पल हे सॉल्व्ह केले तसं करून बघा बरोबर. कॉम्प्लिमेंटेशन आणि युनियन्स त्याच सेटमध्ये बिलॉंग होत आहेत का सगळ्यांचे? प्रत्येकाचा कॉम्प्लिमेंट चेक करा आणि युनियन हे पेअर वाईज पण चेक करा. 3-3च्या ग्रुपमध्ये पण चेक करा आणि ऑल ओव्हर एक युनियन असं पण चेक करा. हे सगळे क्लास ए ला बिलॉंग होत आहेत का असं चेक करा. ओके, क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन आहे का? आहे. ओके. युनियन साठी चेक करा बघा बरं. क्लोज्ड अंडर युनियन आहे का?
ओके सर त्याचा आन्सर आलाय की फील्ड आहे म्हणजेच क्लोज अंडर कॉम्प्लिमेंटेशन पण आहे ना. बाकीच्यांचं येते का क्लोज अंडर युनियन, क्लोज अंडर फायनाईट युनियन येते. फायनाईट युनियन नाही येत. नाही येत. बरं. आता कोणी मेसेज केलाय. मेनका, लक्ष्मी, प्रथमेश, क्लोज अंडर फायनाईट युनियन आहे का स्क्रिप्ट ए. क्लोज अंडर युनियन आहे. बघा काय होतंय सॅम्पल स्पेस आणि ए ही जर पेअर कन्सिडर केली आपण तर मग सॅम्पल स्पेस आणि ए ही जर पेअर कन्सिडर केली तर ह्या दोन्हींचा युनियन कोण येणार आहे सॅम्पल स्पेस म्हणजे हा पण इथं बिलॉंग होतोय. सॅम्पल स्पेस आणि ए कॉम्प्लिमेंट कन्सिडर करा ह्या दोन्हींचा युनियन घ्या तो पण सॅम्पल स्पेस मिळणार आहे आपल्याला. सॅम्पल स्पेस आणि नल सेटचा युनियन बघा तो पण ह्याच सेट तो पण सॅम्पल स्पेस मिळेल आपल्याला तो पण स्क्रिप्ट ए मध्ये आहे. ए आणि ए कॉम्प्लिमेंटचा युनियन घ्या तो पण काय मिळणार आहे आपल्या जी बेसिक डेफिनेशन आहे ए आणि ए कॉम्प्लिमेंटचा युनियन कोण मिळतो सॅम्पल स्पेस मिळतो तो पण इथं आहे. त्याच्यानंतर ए आणि नल सेटचा युनियन घ्या तो पण ए हा सेट आहे तो पण इथं आहे. ए कॉम्प्लिमेंट आणि नल सेटचा युनियन घ्या तो पण ए कॉम्प्लिमेंटच मिळणार आहे आपल्याला तो पण इथं आहे. ह्या सगळ्यांचा युनियन घ्या सॅम्पल स्पेस ए कॉम्प्लिमेंट फाय त्या सगळ्यांचा युनियन परत सॅम्पल स्पेसच मिळणार आहे. म्हणजे ऑल ओव्हर काय दिसतंय तुम्हाला की सगळ्या कसे पण युनियन घ्या तुम्ही किती पण नंबर ऑफ सेट्सचे तरी ते ह्या सेट क्लास ए मध्ये बिलॉंग होत आहेत. म्हणजे दिलेला क्लास ए जो आहे तो क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन आहे युनियन आहे. सो आपण काय फायनाईट युनियन पण आहे नॉन एमटी आहे शिवाय दिलेला सेट त्यामुळं क्लास ए हा काय असणार आहे फील्ड असणार आहे. ओके क्लिअर ना डेफिनेशन आता क्लास फील्डची. इथपर्यंत काय क्वेरी आहे तुम्हाला फील्ड पर्यंत. मॅम वरचं एक्झाम्पल जरा दाखवा हे ना त्याच्यावरचं. दिस ओके अगोदरच्या ह्याच्यामध्ये आहे ते का हे का एक्झाम्पल्स हेच ना. हा मॅम. ओके फील्ड पर्यंत काही शंका नाही ना तुम्हाला क्लिअर झालंय फील्ड पर्यंत. कारण मेन आता जी फील्ड आहे त्याच्यावरती बेस्डच आपल्याला पुढचं जे काही सगळं आहे ह्या चॅप्टर मध्ये तरी ते आपल्याला बघायचंय. सो पहिल्यांदा महत्वाचं आहे की फील्डची कन्सेप्ट क्लिअर होणं. ओके नाही ना काही शंका.
ओके, चालेल. मग आता नेक्स्ट थेरम्स आहेत जरा ह्याच्याशी रिलेटेड. सो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये आता कंटिन्यू करूयात हे जे काही थेरम्स आहेत ते. चालेल, करूयात आपण स्टॉप लेक्चर. आणि नोट्स मला वाटतं क्लास जॉईन केला सगळ्यांनी, गुगल क्लासरूम. हो मिस. आणि नोट्स बघितल्या का? नोट्स पण शेअर केलेल्या मी क्लासवरती. मला ते लास्ट लेक्चर पर्यंतच्या नोट्स शेअर केल्यात मी तुम्हाला. मिळाल्यात ना त्या? हो. बघितल्या का? ओके, चालेल. करूयात स्टॉप मग आपण लेक्चर, आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये मग पुढचे थेरम्स कंटिन्यू करूयात.